देणार आहेत. डॉक्टर जायभाय हे सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या भूगोल विभागाचे प्रमुख म्हणून काम करीत आहेत. त्यांनी नवरोजी वाडे याच्या भूगोल विभागात या आधी 13 वर्ष काम पाहिलेलं आहे. ते MSc PhD आहेत आणि पुणे विद्यापीठाच्या तसेच नेहरू म्हणजे नॉर्थ ईस्ट हिल युनिव्हर्सिटी शिलाँग, त्यानंतर MS युनिव्हर्सिटी वडोदरा, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, सोलापूर युनिव्हर्सिटी आणि SNDT आणि मुंबई विद्यापीठ यांच्या बोर्ड ऑफ स्टडीजवरती काम पाहत आहेत. त्यांनी अनेक मासिकांच्या संपादकीय समित्यामध्ये ते आहेत, सदस्य आहेत. हिल जॉग्राफर्स, ट्रान्झॅक्शन्स, थिओरॉटिकल अँड अप्लाइड जॉग्राफी, ॲक्टा जिओफिजिक्स अशा अनेक नामवंत संशोधन पत्रिकांच्या संपादकीय समित्यांचे ते सदस्य आहेत. मिस्टर बीन आहेस का तू? आतापर्यंत 8 PhD विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं आहे आणि MPhil विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे. त्यांनी अनेक शोधनिबंध आणि पुस्तकं पण प्रसिद्ध केलेली आहेत. संशोधनाच्या निमित्ताने त्यांनी 20 पेक्षा अधिक देशांना भेटी दिलेल्या आहेत. असं त्यांचं बहुआयामी असं व्यक्तिमत्व आहे आणि मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचे विचार मांडावे. ओव्हर टू यू रवींद्र. ओके सर, थँक्यू सर. यू कॅन स्टार्ट. हो, आदरणीय कार्लेकर सर, त्याचबरोबर आदरणीय राजीव पंडित सर, तुम्ही हा जो उपक्रम राबवता या उपक्रमामध्ये मला सहभागी होता आलं आणि मला आज जी आपण संवाद करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. सरांनी मला सांगितलं की मुळातच वॉटर ह्या विषयावर अशा प्रकारचं त्या ठिकाणी व्याख्यानमाला आहे आणि यावेळेस तू एक त्या ठिकाणी व्याख्यान दे. सरांना मी म्हटलं सर खरं तर वॉटर हा इट इज अ सायन्स, इट इज अ सोशल सायन्स, इट इज अ सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हटलं. आणि आपण जे भूगोलात अभ्यास करतो त्याचा एक दृष्टिकोन वेगळा असतो, त्यामुळे खूप असा व्यापक असा विषय, त्याचे अनेक पैलू आहेत, अनेक त्याच्या गोष्टी आहेत. तर ते म्हटले की बऱ्याचदा या ठिकाणी जो उद्देश असतो की वेगवेगळ्या विषयातली लोक एखाद्या गोष्टीकडे कसं पाहतात त्या दृष्टिकोनातून जर सांगता आलं तर सांगू. आणि त्यामुळे मला त्यांनी एक थोडासा चॅलेंजिंग टॉपिक दिला की व्हॉट इज द फ्युचर ऍक्च्युअली ऑफ द वॉटर. तर हे पाहत असताना माझ्या असं लक्षात आलं की वॉटर सिक्युरिटी ही जी गोष्ट सध्या बऱ्यापैकी चर्चिली जाते, तर भविष्यामध्ये जे काही आव्हान आहे ते खऱ्या अर्थाने वॉटर सिक्युरिटीचं आपल्या समोर आव्हान आहे. जे पाण्याची उपलब्धता या संदर्भामध्ये आजकाल बऱ्यापैकी तो परावलीचा शब्द बनलेला आहे. भूगोलामध्ये ज्यावेळेस पाहत असतो, कारण एक त्याचा आम्ही असं समजतो की एक होलिस्टिक दृष्टिकोन एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा असतो. यामध्ये वेगवेगळे क्षेत्रातील लोक काम करतात, पण त्याला बहुआयामी ज्याला असं सरांनी शब्द वापरला, त्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही जॉग्राफीचा माणूस बघू शकता. त्याचं कारण असं आहे की फिजिकल जॉग्राफी आणि ह्युमन जॉग्राफी या दोन्ही ज्या ब्रांचेस आहेत त्याच्यामध्ये ह्युमन म्हटलं की त्यामध्ये मानवी जीवनाशी निगडीत असले किंवा मानवाशी निगडीत असलेल्या सर्व गोष्टींचा त्याच्यात समावेश होतो. आणि त्याचबरोबर जर नैसर्गिक जर आपण म्हणतो फिजिकल असं आपण म्हणतो की त्या ठिकाणी मग ऍटमॉस्फिअर, देन लँड म्हणजे लिथोस्फिअर, ऍटमॉस्फिअर, देन हायड्रोस्फिअर, अशा सगळ्या गोष्टींचा जे काही पृथ्वीच्या पृष्ठभागावर आढळतं त्याचं एक डिस्क्रिप्शन करणं, त्याचं विश्लेषण करणं, एक्सप्लेनेशन करणं, या सगळ्या गोष्टींचं. त्यामुळे दोन्ही दृष्टिकोनातनं मला वाटतं की बघण्याचं एक साधारणतः होतं. त्यामुळे हा विषय खूप मोठा आहे. इफ यू टेक द वन आस्पेक्ट ऑफ दॅट, त्याच्यामध्ये प्रचंड अशी माहिती असलेली दिसून येते. मी 1-2 लेक्चर त्या ठिकाणी अटेंड मला करता आली, कारण आमच्याकडे 2-3 सलग कार्यक्रम असल्यामुळे मला रोज उशीर व्हायचा. त्यामुळं खरं तर मला पूर्ण ते व्याख्यान ऐकायची होती. आणि कालचा जो विषय मी पाहिला की त्यामध्ये प्राचीन काळामध्ये की साधारणतः पाण्याचं व्यवस्थापन या बाबतीमध्ये म्हणजे एक तो विषय घेतला तर किती डेप्थ पर्यंत, म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी हरप्पन जे कल्चर पाहिलं त्या ठिकाणी वेगवेगळ्या सिस्टीम्स सांगितल्या, फार पेशवे काळापर्यंत अलीकडे ब्रिटिश पिरियड पर्यंत साधारणतः त्यांचं सगळ्या गोष्टींचं त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं. अशा प्रकारे यू टेक वन आस्पेक्ट ऑफ दॅट वॉटर सिक्युरिटीच्या वॉटरच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसून येतं.
भूगोलामध्ये जे काही आमचा बघण्याचा जो दृष्टिकोन असतो की वेन वी लुक ॲट द थिंग्स फ्रॉम द लोकली, जे लोकेशन पॉइंट ऑफ व्ह्यू, देन वी लुक ॲट द थिंग प्लेस पॉइंट ऑफ व्ह्यू, देन रिजन पॉइंट ऑफ व्ह्यू, अँड देन स्केल पॉइंट ऑफ व्ह्यू, अँड देन ह्युमन एन्व्हायरमेंट इंटरॅक्शन. यामध्ये साधारणतः कुठलाही प्रश्न घेतला की आमचं लगेच स्थानिक ते जागतिक असं एक बघण्याचा थोडासा एक दृष्टिकोन तयार होतो. इथे मी ज्यावेळेस वॉटर सिक्युरिटी बदल तर त्याच्या जी ज्या काही संकल्पना आहेत त्याच्यात त्याच्याशी निगडीत त्या थोडक्यात पाहूया. त्याचबरोबर म्हणजे माझं जे व्याख्यानाचं स्वरूप आहे ते थोडक्यात त्यानुसार सांगतो. त्यानंतर जागतिक स्तरावर कारण इतकी विविधता, इतके देश, प्रत्येकाचा एक प्रश्न आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, त्यामुळे तसं न घेता सर्वसाधारणतः त्याचा एक आढावा घेऊन मग भारत आणि मग काही भारतातील एक दोन उदाहरणं, पुण्यातील एक दोन उदाहरणं आणि नेमकं मग भविष्यामध्ये आपण कसं बघायला पाहिजे, आपल्याकडे काही उत्तर आहेत का, की आपल्याकडे जी काही विचारधारा आहे त्याच्यात काही उत्तर आहेत का, आपल्याकडे काही लोकांनी प्रकल्प राबवले किंवा काही उपक्रम राबवले त्याच्यात काही उत्तर आपल्याला शोधता येत का. तर मला असं वाटतं अशा दृष्टिकोनातून आपल्याला हा चर्चेचा उहापोह साधारणतः जे काही मला 1-1.25 तास मिळाला त्याच्यामध्ये साधारणतः आपण करूया. ही जी डायग्राम आहे मला असं वाटतं की ही काय मी एक्सप्लेन करणार नाहीये कारण ही प्रत्येक व्याख्यानामध्ये किंवा बऱ्याचदा दाखवलं जातं. याच्यातलं महत्वाचा फक्त मुद्दा असा आहे की जे पाणी आपण सगळ्यांना पाहायला मिळतं, कारण जे काही ग्राउंड वॉटर आहे ते सगळ्यांना आपण सगळे वापरतोच आणि ग्लासियरमध्ये जे काय आपण शुद्ध पाणी की जे हिम नद्यांमध्ये किंवा आईस कॅप ज्याला आपण म्हणतो, हिमनग असतील किंवा हिमनद्या असतील किंवा त्या ठिकाणी परमाफ्रॉस्ट असेल की या सगळ्यामध्ये जे ते बहुतांश आपलं शुद्ध पाणी आहे हे सगळ्यांना कल्पना आहे. वॉटर सिक्युरिटीचा प्रश्न का निर्माण झाला तो याच्याचमुळे निर्माण झाला आणि त्यामुळे सरफेस वॉटर ज्याला नद्यांमध्ये असेल किंवा जे आर्टिफिशियल डॅम्स आपण तयार केले त्यामध्ये असेल किंवा जे नॅचरल लेक्स आहेत त्याच्यामध्ये असेल, जे आपल्याला सरफेस वॉटर इज जस्ट हार्डली अराउंड 1.2% हो अराउंड 1%. आणि मग तेवढं जर पाणी आपल्याला दिसतंय साधारणतः आणि मग त्याच्या बाबतीमध्ये पूर्ण एवढे त्या ठिकाणी आज जर बघितलं वी आर अप्रोच दी 7 बिलियन आणि इतकी लोकसंख्या या सगळ्या याच्यावर आपली उपजीविका करते. तर त्या दृष्टिकोनातनं आणि जे प्रश्न निर्माण झाले तर त्याचं एकंदरीत भविष्यात काय स्थिती असेल असं आपण एक थोडक्यात आढावा घेऊया. माझ्या स्लाइडमध्ये बरीचशी माहिती असेल, खरं तर मला वेळ मिळाला नाही, ठरवलं होतं जास्त फोटोग्राफिक कराल, परंतु काही काही मुद्दे साधारणतः आपण घेऊया. ज्यावेळेस वॉटर सिक्युरिटी हा ज्यावेळेस आपण प्रश्न विचारतो भविष्याच्या दृष्टिकोनातून, तर फूड सिक्युरिटी नंतर एनर्जी सिक्युरिटी अशा ज्या गोष्टी आजकाल इकॉलॉजिकल सिक्युरिटी त्या दृष्टिकोनातून वॉटर सिक्युरिटी असा शब्द आला आणि तो जर आपण फूड सिक्युरिटीमध्ये जर बघितलं तर त्याच्यामध्ये 3 गोष्टी साधारणतः महत्वाच्या. एक तर म्हणजे अवेलेबिलिटी, तसं पाण्याच्या बाबतीमध्ये होतं पाणी अवेलेबल आहे का. दुसरी गोष्ट पाणी अवेलेबल असेल तर ऍक्सेसिबिलिटी, म्हणजे ऍक्सेसिबिलिटी म्हणजे काय, ती उपलब्धता आहे पण त्या ठिकाणी तुम्हाला ऍक्सेसिबल आहे का, तुम्हाला सुलभतेने ते घेता येऊ शकतं का. त्याच्यामध्ये 2 प्रकारचे येतात. एक म्हणजे त्या ठिकाणी फिजिकल ऍक्सेसिबिलिटी म्हणजे किती डिस्टन्सवर जाऊन तुम्हाला पाणी घेता यायला घ्यावं म्हणजे पाणी तुम्हाला उपलब्ध होतं. आणि दुसरं म्हणजे इकॉनॉमिक ऍक्सेसिबिलिटी, उद्या जर विकत घ्यायची वेळ आली तर तुमच्यामध्ये तेवढी कुवत आहे का. तर साधारणतः ह्या दृष्टिकोनातून ऍक्सेसिबिलिटी आहे. आणि तिसरा जो मुद्दा असतो तो म्हणजे क्वालिटीचा. तर अशा प्रकारे हे फूड सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये फूडच्या बाबतीमध्ये तर तेच काही प्रमाणामध्ये किंवा त्याच प्रमाणे आपल्याला वॉटर सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये आपल्याला म्हटलं जातं. सो आता सगळेच लोक म्हणतात शाश्वत विकास, आपण शेवटी ज्यावेळेस आपण त्याच्याविषयी त्याच्याकडे जाणार आहोत. तर हे जे शाश्वत विकासाचं आपलं काही जे काही धोरणं असतील किंवा जे काही गोल्स असतील त्याच्या दृष्टिकोनातून वॉटर सिक्युरिटी इज कन्सिडर वन ऑफ द इम्पॉर्टंट चॅलेंज. आणि त्यामुळं मला असं वाटतं की याची जी चर्चा होते सगळीकडं किंवा ह्या अशा प्रकारचे जे वीक साजरे केले जातात तेच साधारणतः महत्व आहे. आता ही समस्या एवढी का झाली, ज्याचे आपण उदाहरणं पाहणार आहोत. एक तर म्हणजे लोकसंख्या वाढते. लोकसंख्या वाढली की ऑटोमॅटिकली त्याची डिमांड वाढते. लोकसंख्या वाढतीये ठीक आहे, इट इज अ नॅचरल फिनॉमिनॉन आहे. तो थोडासा बऱ्यापैकी मेडिकल डेव्हलपमेंट म्हणा किंवा क्वालिटी ऑफ लाईफ वाढल्यामुळे म्हणा तर बऱ्यापैकी मृत्यूदर कमी झालेला आहे. जन्मदर हळूहळू कमी होतोय, परंतु बऱ्यापैकी लोकसंख्या मात्र वाढते. त्याच्याही पेक्षा दुसरी गोष्ट की स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जे हे मात्र लोकांचं वाढतं. आतापर्यंत स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग जे होतं ते युरोप, अमेरिका जो काही विकसित देश आहे त्यांचं त्या ठिकाणी चांगलं होतं, त्यामुळे त्यांचं कन्झम्पशन जास्त होतं.
मात्र जो पॉप्युलेशनचा मेजर चंक ज्यामध्ये साऊथ एशिया, आफ्रिका, साऊथ अमेरिका आणि अशा देशांमध्ये आपल्याला दिसून येतो. आता गेल्या काही दशकांमध्ये आणि बऱ्यापैकी या लोकांचे एकंदरीत जे जीवनमान आहे, हे जीवनमान आपल्याला वाढत दिसतो. आणि एक गोष्ट अशी, जीवनमान वाढलं कारण आपल्याकडं जीवनमानामध्ये आमच्यामध्ये रोस्टरचं एक मॉडेल आहे. ते रोस्टरचं मॉडेल काय सांगते इकॉनॉमिक जॉग्राफी मधलं, की विकासाचे पाय आहेत. तर सुरुवातीला काय ट्रॅडिशनल सोसायटी असते, नंतर प्री कंडिशन ऑफ टेक ऑफ, मग टेक ऑफ, मग मॅच्युअर, अँड व्हॉट इज द लास्ट स्टेज ऑफ डेव्हलपमेंट. हा त्याला शब्दच दिला आहे, हाय मास कन्झम्पशन. ज्यावेळेस ज्या समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कन्झम्पशन वाढतं, याचाच अर्थ समजून घ्यायचं की ती सोसायटी डेव्हलप झाली. सो दॅट वॉज द आयडिओलॉजी. सो ऑब्विसली वी ओबेड दॅट, वी फॉलोड दॅट आयडिओलॉजी ओव्हर द पिरियड. म्हणजे शाश्वत विकासाचं हे धोरण येईपर्यंत बऱ्यापैकी त्याच अंगाने चाललं होतं. आणि साहजिक आपलं कन्झम्पशन सगळ्याच पातळीवर मात्र वाढलेलं दिसून येतं. तर तो एक मोठा साधारणतः प्रश्न. आणि नवीन जे प्रश्न येतो म्हणजे क्लायमेट चेंज, की ज्याच्यामुळे ही गोष्ट खूपच मोठ्या प्रमाणामध्ये साधारणतः वाढते. वॉटर वी ईट, बेसिकली ज्यावेळेस पाणी आपण ज्यावेळेस बघतो, तर हा एक नवीन दृष्टिकोन त्या ठिकाणी दिलेला आहे, की तुम्ही जे फूड घेता, तुम्ही ते आपण जे जेवण घेतो, आपण जेवण करतो, तर त्याच्यामध्ये तेवढं ते फूड बनण्यासाठी किती पाणी लागलं. अशा प्रकारे आता त्या ठिकाणी फूड अँड ऍग्रिकल्चर ऑर्गनायझेशननी बऱ्यापैकी डॉक्युमेंटेशन त्याच्यावर केलं. आणि प्रत्येक पीक म्हणजे प्रत्येक जे पीक होतं, म्हणजे एखादे किलो तुम्ही डाळ घेतली, राईस घेतला किंवा त्या ठिकाणी मीठ घेतलं, तर त्याच्यासाठी किती लिटर पाणी त्या ठिकाणी लागतं, असा एक दृष्टिकोन त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा का आला साधारणतः, की जेवढं फूड वेस्ट होते किंवा कधी कधी एक्सेस त्या ठिकाणी निर्माण होतं काही प्रदेशामध्ये, आणि त्या ठिकाणी मग हा एक दृष्टिकोन त्यांनी त्या ठिकाणी असं मला वाटतं की महत्वाचं आहे. सो वी नीड 200 to 500 लिटर ऑफ वॉटर टू प्रोड्यूस द फूड कन्झ्युम डेली बाय 1 पर्सन. म्हणजे आपण जे जेवण करतो दिवसभरामध्ये, ते त्याच्या निर्मितीसाठी साधारणतः 2000 ते 5000 लिटर असं फूड आणि ऍग्रिकल्चर ऑर्गनायझेशनने त्या ठिकाणी सांगितलेलं. सो एव्हिडन्स सजेस्ट दॅट 2/3 ऑफ वर्ल्ड पॉप्युलेशन कुड बी लिव्हिंग इन वॉटर स्ट्रेस कंट्रीज बाय 2025. नाउ वी आर दिस इज 2021. आणि सगळ्यांना कल्पना आहे की 2030 हे सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या गोल, जे 17 गोल दिले, त्याचं टार्गेट दिलेले आहे. आणि एव्हरीबडी इज नॉट स्ट्रगलिंग टू अचीव्ह दॅट वन. या दृष्टिकोनातून हे मोठे चॅलेंजेस असलेले दिसून येतात. तर थोडक्यात वॉटर सिक्युरिटी हा जेव्हा शब्द आपण वापरतो, तो वॉटर सिक्युरिटी म्हणजे नेमकं काय, असं ज्यावेळेस आपण बघतो. एकच मिनिट, इथे डेफिनेशन दिलेली आहे, मला वाटतं ती एक घेऊया आणि मग पुढे आपण आपल्याकडे एक मुद्दा साधारण त्याच्यामध्ये पाहूया. त्याच्यामध्ये असं म्हटलं, द अडॅप्टिव्ह कॅपॅसिटी टू सेफ गॉड द सस्टेनेबल अवेलेबिलिटी. पहिली गोष्ट अवेलेबिलिटी, मी तुम्हाला मुद्दा म्हटलं होतं की पहिली गोष्ट काय, शाश्वत उपलब्धता पाहिजे कुठल्या गोष्टीची, आणि त्याचं सेफ गार्ड ते कसं उपलब्ध राहील, दिस इज वन थिंग. ऍक्सेस टू, मी ऍक्सेसिबिलिटीचा मुद्दा म्हटलो होतो. सो इट शुड बी ऍक्सेसिबल टू. and safe use of adequate, reliable, resilient quantity and quality of water, जो क्वालिटीचा विषय होतो, for health, livelihood, ecosystem and productive economies. म्हणजे हा फक्त पिण्याचा पाण्याचा प्रश्न नाही, हा आरोग्याशी निगडीत आहे, हा एकंदरीत आपल्या उपजीविकेशी निगडीत आहे, आपल्या सोबतली असलेली जी इकोसिस्टीम आहे त्याच्याशी निगडीत आहे. आणि त्याचबरोबर प्रोडक्टिव्ह इकॉनॉमिक्स, की जिथे जिथं पाण्याचं वापर होऊन जिथे इकॉनॉमीमध्ये साधारणतः त्याची गरज पडते, प्रोडक्ट निर्मितीमध्ये, तिथं पण त्याची गरज आहे. सो वॉटर सिक्युरिटी इज अ मोर ब्रॉड कन्सेप्ट. इट टेक्स केअर ऑफ ऑल दिस नेसेसरी आस्पेक्ट ऑफ द ह्युमन लाईफ. त्यामुळे ही वॉटर सिक्युरिटी आपल्याला जर अचीव्ह करायची असं साधारणतः, सो टू अचीव्ह वॉटर सिक्युरिटी वी मस्ट प्रोटेक्ट वल्नरेबल वॉटर सिस्टीम and mitigate the impact of water related hazards as flood, drought, and safeguard access to the water function and services. Okay, this is what they told that, and we need a integrated approach. त्यासाठी त्यांनी थोडेसे इन्फॉर्मेशन दिलेले आहेत की काय करणं गरजेचं आहे, तर ते आपण नंतर त्याच्यावर चर्चा आपण थोडंसं ज्यावेळेस नंतर पुढे जाऊ साधारणतः. त्याच्यात त्यांनी जे मुद्दे दिलेले आहेत की कमांड एरिया डेव्हलपमेंट, कॅचमेंट एरिया डेव्हलपमेंट पण तेवढीच महत्वाची असते. एनहान्समेंट ऑफ इरिगेशन इफिशियन्सी, कॅपॅसिटी एस्टिमेशन ऑफ रिझर्व्हायर्स, कारण सेडिमेंटेशनचा खूप मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी असतो, त्यामुळे त्याचं कायम एस्टिमेशन करावं लागतं. वॉटर रिसोर्स असेसमेंट ऍट बेसिन लेवल, ग्राउंड वॉटर इन्फॉर्मेशन, वॉटर रिसोर्स इन्फॉर्मेशन सिस्टीम. सो दिस इज एक्सपेक्टेड इन द वॉटर सिक्युरिटी, की तुम्ही कायम ह्या गोष्टींचं मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे, की तुम्हाला उपलब्ध असलेलं पाणी, त्याच्यापासून ऍक्सेसिबिलिटी आणि त्याची क्वालिटी
जेणेकरून जिचा वापर आपण हे जे 4 सेक्टर डेफिनेशन मध्ये दिलेले ते त्याचं साधारणतः तिथे पाहणं गरजेचं असतं. वाय वॉटर सिक्युरिटी, मला असं वाटतं ते मुद्दे मी थोडक्यात तुम्हाला सांगितले की हेल्थच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचं असतं. कारण क्लीन वॉटर म्हणजे तुम्ही सस्टेनेबल गोल जे 6 दिलेले त्याच्यामध्ये क्लीन वॉटर आणि सॅनिटेशन हा शब्दच वापरला. तो सॅनिटेशन शब्द हा मुळात हेल्थच्या निगडीत असलेला शब्द आहे. दुसरं मी सांगितलं होतं लाईव्हलीहूड फॉर आवर बेसिक नेसेसिटी. ओके, फॉर ऍग्रिकल्चर, फॉर एनर्जी प्रोडक्शन, ट्रान्सपोर्टेशन, मोस्ट ऑफ द थिंग्स फॉर सस्टेनिंग ह्युमन लाईफ, ज्या गोष्टी त्याच्यात साधारणतः त्याची आवश्यकता पडते. त्यानंतर प्रोडक्टिव्ह इकॉनॉमिक्स. ओके, so when individual household can provide for themselves, society can achieve economic stability, much less growth. And however, by improving the water security in the area, we can foster the economic growth, empowering livelihood activities to the success. म्हणजे तुमची जर पर्चेसिंग पॉवर जर वाढवायची असेल तर त्या भागातली तुम्हाला जी काही प्रोडक्टिव्हिटी इकॉनॉमीज असेल तर त्याला वॉटरची जिथे जिथे गरज लागते, सो दॅट ऑल्सो शुड बी टेकन केअर ऑफ दॅट. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्वालिटी ऑफ एन्व्हायरमेंट, ecosystem. It plays very crucial role. We are part of the ecosystem. It is a unit to measure the interaction between the human means with the life, organic and inorganic life. आणि त्याच्यामुळे ज्या युनिट मध्ये आपण इकोसिस्टीमचे युनिट आपण घेतो तर देर आर द 2 वर्ड्स, इकॉलॉजी अँड इकोसिस्टीम. मला वाटतं त्याच्यात बायोलॉजीचे लोक दे आर क्वायर अबाउट इट. सो इकोसिस्टीम हॅज युनिट, सम युनिट, अँड दॅट इज व्हॉट दी. त्यामुळे जे भूगोलामध्ये आम्हाला जास्त महत्वाचं असतं कारण आम्ही रिजन बघतो, पण इकोसिस्टीम सुद्धा बघताना बघा वॉटर इकोसिस्टीम मध्ये सुद्धा पॉन्ड इकोसिस्टीम, देन रिव्हर इकोसिस्टीम, देन लेक इकोसिस्टीम. सो देर आर द युनिट्स, एरियल युनिट्स. सो दॅट्स वाय इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. आणि इम्पॉर्टंट थिंग डिझास्टर रिस्क रिडक्शन. कारण वॉटरचे जे काही डिझास्टर होत आहेत, जे विशेषतः फ्लड किंवा ड्रॉट, त्याच्यामध्ये वॉटर मॅनेजमेंट हा एक महत्वाचा विषय आलेला आहे. त्याच्यामुळे तिथे सुद्धा आपल्याला ह्युमन इंटरफिअरन्स, इट शुड बी व्हेरी केअरफुल. And now what we are talking more about the urbanization, population growth, climate change. याच्यामुळे साधारणतः डिझास्टर रिस्क रिडक्शनचं एक मोठं आव्हान आपल्या साधारणतः आपल्या समोर आहे. वाय वॉटर सिक्युरिटी मॅटर्स बेसिकली हे आपण मुद्दे पाहिलेलेच. इट अफेक्ट्स एव्हरी कॉन्टिनेंट, सध्याची परिस्थिती, and was categorized in 2019 by the वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नॉर्मली जेनेवा मध्ये त्यांचं एक बऱ्यापैकी एकदा वर्षातनं एकदा स्वित्झर्लंड मध्ये टॉप होतं. त्याच्यात सगळे जागतिक स्तरावरचे लोक म्हणजे फार राजकारण्यापासून तर मोठमोठे लीडर्स, वेगवेगळ्या क्षेत्रातील लीडर्स तिथे येतात आणि दे डिस्कस अबाउट इट. And they believed that one of the largest global risks with respect to the potential impact over the next decade, that is the water security. तर ते असं म्हणणं की 1/3 ऑफ द ग्लोबल पॉप्युलेशन जवळजवळ live under situation of severe water security and at least 1 month of the year. ही स्थिती परिस्थिती. तर मी मराठवाड्यातला आहे. आम्हाला तर लहानपणापासून आठवतं की साधारणतः उन्हाळ्याचे जे 3-4 महिने आहेत तर ते लिटरली म्हणजे वी हॅव बीन बी यूज टू फॉर दॅट. म्हणजे आजकाल आपण सोशल मीडियामुळे खूप चर्चा होते, बट वी हॅव बीन ऍक्च्युअली एक्सपिरियन्सिंग आय थिंक इयर्स टू इयर्स अबाउट दॅट. मग त्यावेळेस लक्षात येतं की ते खरं जीवनाचा भाग आपल्याला वाटतो, लक्षात येत नाही. बट वेन यू स्टडी लाईक दिस मग आपल्याला लक्षात येतं की वी आर ऑल्सो पार्ट ऑफ दॅट 2 billion people. Half a billion people in world are affected by the severe water scarcity all year round. And half of the world's largest city have been facing water scarcity. त्याची काही उदाहरणं आपण साधारणतः थोडक्यात बघणार आहोत. त्याची ही जी वॉटर स्कॅरसिटी आपण ज्याला आपण म्हणतो साधारणतः, की ज्याला आपण मराठीमध्ये जल टंचाई साधारणतः आपण असं म्हणूया, त्याच्यात असं दिलेलं आहे मिनिमम वॉटर रिक्वायरमेंट फॉर डोमेस्टिक युजेस इज 50 लिटर. साधारणतः ते 135 ते साधारणतः 150 या रेंजमध्ये नॉर्मली अर्बन याच्या एरियामध्ये साधारणतः पर पर्सन पर डे साधारणतः असतं. आणि म्हणजे ती रेंज आहे. इट डिपेंड्स ऑन द कन्झम्पशन पॅटर्न. तुम्हाला मी सांगितलं त्या कंट्रीच्या 100 ते 200 लिटरच्या दरम्यान साधारणतः ती रेंज असते. आणि मिनिमम अॅन्युअल पर कॅपिटल रिक्वायरमेंट इज 1700 cubic meter. So if a country like India, only about 1700 cubic meter water per person per year, it will be experienced only occasional or local water distress. And if the availability falls below this threshold level, the country will start to experience periodic or regular water stress. आता हा शब्द आला बघा, स्ट्रेस.
आणि त्याच्यामुळे ते जर 1000च्या खाली गेलं तर क्रोनिक वॉटर सिक्युरिटी असं म्हटलं तर बिलो जर 500च्या जर खाली गेलं साधारणतः तर दॅट इज बिकम द कंट्रीज ऍब्सोल्यूट स्कॅर्सिटी. तर त्याच्यामुळे अशा प्रकारचे इंडिकेटर्स आपल्याला तयार झालेले दिसून येतात. हे जे जलाची जी समस्या आहे तिला जे समजून घेताना हे काही संकल्पना थोड्याशा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर वॉटर स्कॅर्सिटी हा जो शब्द आपण वापरतो सिक्युरिटीमध्ये साधारण या 3 गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. स्कॅर्सिटी, स्ट्रेस अँड रिस्क. सो इट इज मोर व्हॉल्युमेट्रिक अबंडन्स. स्कॅर्सिटी म्हणजे तुम्हाला पाणी किती उपलब्ध आहे, ओके, ऑर लॅक देअर ऑफ, किती किती उपलब्ध त्या ठिकाणी किती कमी प्रमाणात उपलब्ध आहे असं साधारणतः ते आहे. ऑफ वॉटर सप्लाय, द रेशो ऑफ ह्युमन वॉटर कन्झम्पशन टू अवेलेबल वॉटर सप्लाय इन अ गिव्हन एरिया. अशा प्रकारे साधारणतः त्याचे जे काही स्टँडर्ड असते त्याप्रमाणे ते पाहिलं जातं. And is a physical objective reality that can be measured consist across the region and over the time. त्याच्यामुळे बऱ्यापैकी ही जी पाण्याची उपलब्धता आहे, उपलब्धता मी तुम्हाला सांगितलं कधी कधी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये फिजिकल ऍक्सेसिबिलिटी हा एक मुद्दा साधारणतः येतो. त्याच्या पुढची जी संकल्पना आहे ती म्हणजे त्याच्यानंतर ती वॉटर स्ट्रेस. याच्यामध्ये मात्र ही थोडीशी मोर इन्क्लुझिव्ह आणि थोडीशी ब्रॉडर अशी कन्सेप्ट साधारणतः आहे. त्याच्यामध्ये ह्युमन नीड बरोबर इकॉलॉजिकल डिमांड ऑफ वॉटर सुद्धा विचार केला आहे. जो आपण परिस्थितीकीय जी काही गरज आहे ती पण याच्यामध्ये विचार केला. सो इन्क्लुडिंग वॉटर स्कॅर्सिटी म्हणजे अवेलेबिलिटी, बट ऑल्सो वॉटर क्वालिटी, एन्व्हायरमेंटल फ्लोज आणि ऍक्सेसिबिलिटी ऑफ वॉटर. म्हणजे हे सगळे मुद्दे ज्यावेळेस त्यांच्या बाबतीमध्ये जर काही कमतरता तयार झाली तर वॉटर स्ट्रेस तयार झालेला आपल्याला दिसून येतो. सो इट इज अबाउट द वॉटर क्वालिटी, इट इज अबाउट द एन्व्हायरमेंटल फ्लोज and it is about the accessibility of water. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे वॉटर रिस्क अशी त्या ठिकाणी शब्द. तर या ठिकाणी प्रोबॅबिलिटी, इट रेफर्स टू द प्रोबॅबिलिटी ऑफ एंटिटी एक्सपिरियन्सिंग डिलिस्ट्रियस वॉटर रिलेटेड इव्हेंट्स. वॉटर रिस्क फेल डिफरंटली बाय अदर्स. म्हणजे प्रत्येक ऑर्गनायझेशन, प्रत्येक सोसायटी याच्यानुसार साधारणतः ही त्याची संकल्पना थोड्याफार प्रमाणामध्ये इकडे तिकडे त्याचं इंटरप्रिटेशन बदलू शकतो. तथापि बऱ्याचशा ज्या कंडिशन आहेत म्हणजे वॉटर स्कॅरिसिटी आपण बघितली उपलब्धतेच्या बाबतीमध्ये, पोल्युशन, पुअर गव्हर्नन्स. वॉटर गव्हर्नन्स हा एक खूप महत्वाचा विषय. म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशनचं जे पाणी जातं हे गव्हर्नन्स मध्ये येतं. डॅम मॅनेजमेंट ज्यावेळेस केलं जातं हे गव्हर्नन्स मध्ये येतं. ज्या वेळेस कुठल्याही पाण्याचा तंटा निर्माण होतो हे गव्हर्नन्स मध्ये. सो वी आर व्हेरी मच नॉट केअरफुल अबाउट इट. दॅट इज ऑल्सो इनएड्युकेट इन्फ्रास्ट्रक्चर. त्याचबरोबर वॉटर रिस्क मध्ये ज्या काही गोष्टी आजूबाजूला घडतायत त्याचा जो पाण्याच्या उपलब्धतेवर जो परिणाम होतो, लाईक क्लायमेट चेंज अँड अदर्स, क्रिएट रिस्क फॉर मेनी डिफरंट सेक्टर अँड ऑर्गनायझेशन सायमल्टेनियसली. सो वॉटर रिस्क इज कंपॅरेटिव्हली द ब्रॉडर कन्सेप्ट. तर त्याची जी रिलेशनशिप आहे ती थोडक्यात आपल्याला अशी दाखवलेली आहे जेणेकरून आपल्याला पुढे ह्या गोष्टी चर्चेला साधारणतः ते सोपं जाईल. सो वॉटर स्कॅर्सिटी इज वन आस्पेक्ट ऑफ मेनी दॅट कॉन्ट्रीब्यूट to and inform water stress. An area could considerably highly water stress but not water scarce. If example, it had a terrible water pollution but plenty fruit of supplies of contaminated water. म्हणजे काय, वॉटर अवेलेबल आहे का? आहे. म्हणजे बिकॉज वेन वी थिंक अबाउट द स्कॅर्सिटीचा ज्यावेळेस विचार करतो अवेलेबिलिटीचा विचार करतो. But if it is contaminated, if it is polluted, then it is become the stress. त्याच्यामुळे इथं वॉटर स्कॅर्सिटी वेगळ्या पाहिजे, पण त्याच्याबरोबर त्याच्यावर असणारं कंटॅमिनेशन इज बिकम द मेस. सो स्कॅर्सिटी अँड स्ट्रेस बोथ डायरेक्टली इन्फॉर्म वन्स अंडरस्टँडिंग ऑफ रिस्क ड्यू टू द बेसिन कंडिशन. अशा प्रकारे रिस्क ही बऱ्यापैकी ब्रॉडर लेवलला त्या ठिकाणी जाते. आणि मी तसं तुम्हाला सांगितलं की कंपनीज, ऑर्गनायझेशन ह्या गोष्टी साधारणतः त्यांच्यासाठी त्यांचा जो इनपुट म्हणजे त्यांना डिमांड आणि सप्लाय ह्या विचार करत असताना तर वॉटर रिस्क साधारणतः ते नेहमी कॅल्क्युलेट करत असतात आणि त्याबरोबर त्यामुळे आपल्याला ते पाहावं लागतं. सो स्कॅर्सिटी अँड स्ट्रेस. सो वॉटर स्ट्रेस, वॉटर स्कॅर्सिटी, ऍक्सेसिबिलिटी, एन्व्हायरमेंट फ्लोज मगाशी मी सांगितलं हे सगळं त्या ठिकाणी घेतो. आणि इव्हन त्याच्यामध्ये वॉटर गव्हर्नन्स सुद्धा येतो. आता इथे एक शब्द जस्ट मी ते मगाशी टर्मिनॉलॉजी वाचली म्हणून ते एन्व्हायरमेंटल फ्लो ही एक संकल्पना आपल्याला थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. ती अशी आहे, ती विशेषतः रिव्हरच्या बाबतीमध्ये. द क्वांटिटी, टायमिंग अँड क्वालिटी ऑफ वॉटर फ्लोज रिक्वायर सस्टेन फ्रेश वॉटर. म्हणजे त्याचं प्रमाण, क्वांटिटी, किती काळ आणि क्वालिटी ऑफ वॉटर फ्लोज
require sustained fresh water and ensure ecosystem that human livelihood and well-being that depends on this ecosystem. अशा प्रकारच्या म्हणजे क्वांटिटी योग्य ते प्रमाण, योग्य सतत त्या ठिकाणी म्हणजे टायमिंग किती काळ आहे ते आणि क्वालिटी कशी आहे याच्या प्रकारे साधारणतः जे फ्रेश वॉटर इकोसिस्टीम जी काही जल परिसंस्था आहे आणि त्याचबरोबर जे काही शुद्ध पाणी आहे साधारणतः तर याच्या गरजेत ते मेंटेन होण्यासाठी जो एक फ्लो लागतो त्या ठिकाणी अशा प्रकारच्या पाण्याचा त्याला एन्व्हायरमेंटल फ्लो असं म्हटलं. या ठिकाणी एक डायग्राम दाखवलेली आहे तुमच्या लक्षात येईल बघा. सो एक ब्ल्यू कलर मध्ये दाखवलंय वॉटर स्कॅरसिटी म्हणजे काय, व्हॉल्युमेट्रिक अवेलेबिलिटी दाखवली आणि स्ट्रेस मध्ये मात्र बाकीच्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये. ऍक्सेसिबिलिटी दाखवली, एन्व्हायरमेंटल फ्लो दाखवला जो मी तुम्हाला आता सांगितलं आणि वॉटर क्वालिटी. त्याच्यामुळे इथं बऱ्यापैकी फ्रेश वॉटर असणं, बहुतांश काळ असणं, योग्य प्रमाणात असणं आणि योग्य क्वालिटीत असणं या सगळ्या गोष्टी आपल्याला स्ट्रेस मध्ये हे गेलेलं आहे. तर साधारणतः हे एक कंपनी म्हणजे बेसिकली हे कंपनीच्या दृष्टिकोनातनं एक दाखवलं गेलेलं आहे की अशा प्रकारे कसं. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं परत काही गोष्टी अजून कॉम्प्लिकेटेड झाल्या साधारणतः. म्हणजे उदाहरणार्थ समजा क्लायमेट चेंज झालं त्या ठिकाणी, क्लायमेट चेंज मध्ये त्या ठिकाणी अजून काही तिथं पावसाचं प्रमाणामध्ये किंवा विविधता झाली साधारण, तर दॅट इज ॲडिशनल पॉइंट अँड दॅट लीड्स टू द रिस्क. ओके, फॉर बिझनेस, एनी ऑर्गनायझेशन और एनी सोसायटी, that is how the things are calculated. So आता हे जे स्ट्रेस तयार झालाय किंवा हा जो प्रश्न जो वॉटर सिक्युरिटीचा प्रश्न तयार झालेला आहे याच्या संकल्पना आपण बघितल्या. तर हे बेसिकली कशामुळे झालं याची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे. त्याच्यामुळे त्याचा मी थोडक्यात उहापोह करून साधारणतः मी त्याच्यामध्ये पुढे आपण जाऊया. ग्रोईंग पॉप्युलेशन मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय की ऑब्विसली जितकी लोकसंख्या वाढणार तर तेवढी फिडिंग कॅपॅसिटी ऑब्विसली त्याची तेवढी रिक्वायरमेंट वाढणार. एक तो मुद्दा. मॅनेजमेंट, मिसमॅनेजमेंट ऑफ वॉटर हा प्रत्येक क्षेत्र, यू टेक द एरिया देर इज मिसमॅनेजमेंट ऑफ. इव्हन तुम्ही हाऊस होल्ड पासून जर घेतलं तर इंडस्ट्री पर्यंत जरी त्या ठिकाणी पाहिलं तर ऍग्रिकल्चर फील्ड घ्या किंवा वॉटर डिस्ट्रीब्युशन सिस्टीम्स घ्या, मोस्ट ऑफ द प्लेसेस देर इज अ मिसमॅनेजमेंट ऑफ वॉटर. दॅट इज अ ह्यूज बऱ्यापैकी लॉस त्याच्यामध्ये. ऍग्रिकल्चर का महत्वाचं आहे पुढे मी तुम्हाला काही ग्राफ दाखवल. बिकॉज सध्या जे कन्झम्पशन होतं जगभर सगळ्यात जास्त पाण्याचा वापर हा ऍग्रिकल्चर मध्ये साधारणतः होतो आणि तो जो सुरुवातीला ट्रॅडिशनल पद्धतीने करायचो त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वेस्ट व्हायचं. त्याच्यामुळं ते एक होतं. आता बऱ्यापैकी त्यामध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे पण तरी स्टील इफ यू टेक द डेव्हलपिंग कंट्रीज म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे मी पुढे ते कन्सेप्ट आल्यानंतर तुम्हाला ते उदाहरण पण सांगेल की ते पाहिल्यानंतरच किती हा विड्रॉल किंवा वॉटर कन्झम्पशन किती भयावह प्रकार ऍग्रिकल्चरच्या दृष्टिकोनात आपल्याकडे होतो. केवळ त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की साक्षरता नाही, जलसाक्षरता, त्यामुळे होतं. त्यावेळेस आपण त्याची चर्चा करायला सांगतो. दुसरा जो प्रश्न आहे बऱ्यापैकी आता आमच्याकडे नॉर्मली लोक लँड यूज लँड कव्हरचा अभ्यास करतात. पुण्याचाही अभ्यास साधारणतः आमच्या काही विद्यार्थ्यांनी केलेला आहे आणि ओव्हर द पिरियड असं लक्षात येतंय की बिल्टअप एरिया सगळीकडे वाढतो. बिल्टअप एरिया वाढल्यामुळे तुम्हाला काय कल्पना आहे की त्या ठिकाणी पर्क्युलेशन किंवा वॉटर रिचार्ज ही कॅपॅसिटी कमी होते आणि रनअप वाढतो. त्यामुळे इम्परव्हियस एरिया ज्याला आपण म्हणतो की ज्याच्यामध्ये पर्क्युलेशनच होते अशा प्रकारचं बऱ्यापैकी जिथे जिथे शहरीकरण होते विकास होते. कारण विकासाचं परिमाणच आपल्याकडे चुकीचं गणलं गेल्यामुळं म्हणजे कॉन्क्रिटायझेशन म्हणजेच विकास यामुळे ज्या काही समस्या निर्माण झाल्या तर सगळ्यात मोठी समस्या ही एक साधारणतः आपल्याला असते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी तो एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि वॉटर मॅनेजमेंटचं मी तुम्हाला उदाहरण दिलंच कारण मिसमॅनेजमेंट हा सगळाच व्यापक प्रकार असल्यामुळे विशेषतः अर्बन एरियामध्ये ही एक मोठी समस्या असलेली आपल्याला दिसून येते. इथे दोन कन्सेप्ट फक्त सांगतो आणि मग पुढे आपल्याला त्याच्यावर चर्चा करता येईल. त्या म्हणजे आपल्याला कन्झम्पशन आणि विड्रॉल हे दोन शब्द वापरले जातात. द व्हॉल्यूम ऑफ फ्रेश वॉटर एक्सट्रॅक्टेड फ्रॉम द सरफेस और ग्राउंड वॉटर सोर्स विदाउट अकाउंटिंग फॉर हाऊ मच इज रिटर्न टू द फ्रेश वॉटर सोर्स आफ्टर यूज, दॅट इज वॉटर विथड्रॉल. म्हणजे पाण्याचं विड्रॉल केलं बघा, बऱ्याचदा नकाशे तयार होतात.
वॉटर विड्रॉल ॲट वर्ल्ड लेवल, इंडिया लेवल असे बऱ्याचदा आपण त्या ठिकाणी बघतो. The volume of fresh water extracted from the surface or groundwater without accounting for how much is returned to the fresh water source after use. म्हणजे आपण त्या ठिकाणी नदीतलं पाणी वापरतोय किंवा डॅम मधलं पाणी वापरतोय किंवा आपण त्या ठिकाणी ग्राउंड वॉटर वापरतोय. सो वी आर युजिंग इट, वी आर विथड्रॉइंग इट फॉर आवर पर्पज. सो दिस इज वन थिंग. देयर इज अनदर कन्सेप्ट, वॉटर कंझम्पशन. The volume of water that is extracted, म्हणजे withdrawal from the fresh water source and not returned to the source after. Withdrawal मध्ये तुमचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ते जाऊ शकतं, but which is consumption means you are consumed from that source without return to that source. Water is consumed due to the evaporation or being incorporated in a product. म्हणजे असं एक आपण सिंपल उदाहरण घेऊया. जिथे त्यांनी उदाहरण दिले, water that is used an ingredient in a beverages and therefore does not return to the basin is considered to be consumed. Water is also considered to be consumed if it is returned to the different catchment or the sea. म्हणजे एक प्लांट आहे बघा, इथं समजा आपले जे आजकाल जे काही कोल्ड ड्रिंक्स येतात त्याच्यासाठी पाणी वापरलं, ते ज्यावेळेस त्याच्यापासून कोल्ड ड्रिंक्स बनवलं, ते पाण्याचा वापर त्या बेसिन मधून केला, ज्या एरियातलं जे काही कॅचमेंट असेल त्यातनं त्या ग्राउंड वॉटर मधून केला असेल किंवा सरफेस वॉटर मधून, जे विहिरीचं पाणी असेल किंवा सरफेस वॉटर, ती बॉटल तयार केली and they send it to the some other place, maybe some other state or maybe other place, and that is what the consumption, because that water is now withdrawn but not returned to that. आणि त्याच्यामुळे कंझम्पशन हा जो मुद्दा येतो, so that is that. So comparing volume of consumption related to available water supply allow one to understand how much water is remaining in the fresh water source. अशा प्रकारे साधारणतः ही आपल्याला जे होतं, आणि त्याच्यामुळे ही गोष्ट स्कॅरसिटीशी निगडीत आहे. आणि त्याच्यामुळे बघा संघर्ष सुरू झाले. मध्ये काही काही क्षेत्रांमध्ये असं सांगितलं गेलं की आमच्याकडे पाण्याचं दुर्भिक्ष आहे, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे प्लांट आमच्याकडे टाकायचे नाही, तुम्ही हे पाणी आमचं वापरणार आणि त्यामुळे आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी राहत नाही. So some of the places there were the agitation against such kind of beverages plant, mainly because of this scarcity. This consumption is leads to the scarcity. So additionally, understanding whether volume of withdrawal exceeds availability of supply in given area, the withdrawal sheds light on whether this is enough water to meet human and ecological demand. Thus, the usefulness of the both consumption and withdrawal is understanding the stress. त्याच्यामुळे किती प्रमाणात पाण्याचं तिथं रिचार्जिंग होतं आणि किती प्रमाणामध्ये विड्रॉल केलं, आणि विड्रॉल केलेल्या पाण्यामध्ये किती कंझम्पशन होतं, अशा दृष्टिकोनातून जर आपण कॅल्क्युलेट करायला गेलो तर स्ट्रेस जो आहे हा साधारणतः आपल्याला कळायला साधारणतः बऱ्यापैकी जातो. सो रेशो ऑफ विड्रॉल टू सप्लाय असं जर बघितलं तर साधारणतः हा जो वर्ल्ड रिसोर्सचा जो नकाशा तयार झालेला आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एक टेंटेटिव्ह फिगर. आणि बऱ्यापैकी तुम्ही जर हे नकाशे घेतले जागतिक स्तरावर जे युनायटेड नेशन किंवा त्यांच्या ऑर्गनायझेशन बनवलेले, तर तुम्हाला हा थोड्याफार प्रमाणामध्ये एखादा देश इकडं तिकडं विकसित देशातलं कमी जास्त झालेला दिसून येईल. विशेषतः इथं बघा अमेरिका हा दिसतो, पण काही काही गोष्टीमध्ये अमेरिका कधी कधी डेव्हलप कंट्रीज नसतात. पण इथं जर तुम्ही पाहिलं तर बऱ्यापैकी आफ्रिकन कंट्रीज, जर तुम्ही नॉर्थ आफ्रिकन कंट्रीज आणि साऊथ आफ्रिकन यांचं विड्रॉल खूप आहे, आणि ते मध्ये आपल्याला बऱ्यापैकी कमी दिसतंय कारण हा बऱ्यापैकी इक्विटोरियल झोन आहे. त्यानंतर एशियाचा बहुतांश भाग हा विड्रॉल मध्ये, साऊथ अमेरिकेचा तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे आपल्याकडं, पश्चिम कुठलेही खंड घेतले तर त्याच्या पश्चिम बाजूला बऱ्याचदा त्या ठिकाणी वाळवंट असतात, त्यामुळं तो जो चिलीचा विशेषतः भाग आहे तो तिथं पण एक्स्ट्रीमली हाय, बेसिकली ग्राउंड वॉटर डिपेंडन्स जास्त असतो कारण पर्जन्य कमी आहे. अमेरिकेमध्ये बऱ्यापैकी आहे, मेक्सिकोमध्ये बऱ्यापैकी आहे, साऊथ अमेरिकेमध्ये जास्त, ऑस्ट्रेलिया आणि साऊथ ईस्ट अशा प्रकारे आपल्याला हे वॉटर विड्रॉलची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये असलेली दिसते. दिस इज टेंटेटिव्ह फिगर थिंग अबाउट. आता काही उदाहरणं आपण थोडीशी जागतिक स्तरावर ज्यावेळेस बघायला गेलो होतो, साधारणतः काही घटना ह्या स्ट्रेसच्या किंवा रिस्कच्या ज्या घडलेल्या आहेत त्याच्यातनं आपण एक थोडक्यात एक जागतिक स्तरावर काय काय परिस्थिती असं थोडक्यात बघूया आणि मग आपण त्या ठिकाणी पुढे. एक मध्ये कन्सेप्ट आली म्हणजे साधारणतः जानेवारी 2018 मध्ये डे 0 असं त्या ठिकाणी डिक्लेअर केले.
कुठल्या केपटाऊन शहरामध्ये साऊथ आफ्रिकेत. तिथे जवळजवळ 4 दशलक्ष लोक म्हणजे 40 लाख लोक साधारणतः त्या शहरामध्ये साधारणतः फिरतात. आणि तिथल्या जे गव्हर्नमेंट आहे त्यांनी सांगून टाकले त्या ठिकाणी की इट इज नाव ड्राय डे झिरो. So Cape Town was apparently made through the worst and historic drought without turning off the taps. आणि मग त्यासाठी स्टेप काय घेतल्या गव्हर्नमेंटने त्या ठिकाणी रॅम्प अप टू द वॉटर टेरिफ, प्रचंड प्रमाणामध्ये वॉटर टेरिफ, प्रोहिबिशन द यूज ऑफ द म्युनिसिपल वॉटर फॉर द स्विमिंग पूल्स, लॉन, सिमिलर नॉन एसेन्शियल. आणि इव्हन पाणी जे सुद्धा दिलं त्यांना तर पाणी टॅप वॉटर बंद केलं. त्यांनी सार्वजनिक नळावर जायचं तिथून प्रत्येकाने पाणी काढायचं. त्या शहरामध्ये असं चित्र होतं, लांब लांब त्या ठिकाणी रागा. दीज आर द सिम्पटम्स. बऱ्याचदा निसर्ग आपल्याला काही असे त्या ठिकाणी असं म्हणतो ना आपण मानवाच्या म्हणजे आपल्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये जो आपण म्हणजे मानवाविषयी असं म्हटलं जातं की तुम्हाला एखाद्या गोष्टीचा जर आरोग्याशी निगडीत एखादा त्रास सुरू झाला, सम यू गेट सम सिम्पटम्स, तुम्हाला काही सिग्नल्स मिळतात. सो दिस वॉज वन ऑफ द सिरियस सिग्नल्स मेनली व्हॉट वी हॅव गॉट इन द इयर 2018. सो दिस इज व्हॉट द डे झिरो केस. त्याच्यानंतर इथं जर हे जे तिथला जो पाणी पुरवठ्याचा जो प्रकल्प होता साधारणतः त्याची अवस्था काय होती साधारणतः ते आपल्याला इथे दिसते. त्यानंतर इथे क्विक जातो मी याच्यातनं कारण हे जस्ट उदाहरण घेतले कारण आपले बरेच मुद्दे अजून पुढे बघायचे. हे ब्राझील मधलं उदाहरण आहे. म्हणजे तिथे सुद्धा आपल्याला साओ पावलो हे जे महत्वाचं शहर आहे तर तिथे सुद्धा बऱ्यापैकी गंभीर समस्या निर्माण झाली होती. द सिटी वॉज लेफ्ट विथ ओनली 20 days ऑफ वॉटर सप्लाय, अशी परिस्थिती त्या शहराची झाली होती. सुरुवातीला 2015 मध्ये ही समस्या झाली, 2017 मध्ये परत ते फेस द प्रॉब्लेम आणि 2019 मध्ये परत त्या ठिकाणी ही समस्या आपल्याला तिथे निर्माण झालेली दिसून येते. त्याच्यानंतर जॉर्डन हा जो देश आहे त्याच्या बाबतीमध्ये जो काही रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामध्ये युनायटेड नेशनच्या रिपोर्ट्स मधल्या काही गोष्टी आहेत. The cost of water in Jordan has gone up to the 30% as a result of the shortage of water. ऑलरेडी त्या देशामध्येची परिस्थिती पाणी कमीच असतं. पण त्या ठिकाणी परत जे सिरियन रिफ्युजी जे आहेत त्यांच्यामुळे परिस्थिती अजून त्या ठिकाणी थोडीशी गंभीर झाली. त्यानंतर युनायटेड अरब एमिरेट्स म्हणजे दुबईला जर तुम्ही गेले असाल लक्षात येईल की ज्या प्रकारचं साधारणतः तिथे जे शहर वसलंय आणि पाण्याची जी अवस्था आहे, मला वाटतं सरांचे मी लेक्चर काय त्यांनी सांगितलं होतं डिसॅलिनायझेशनचं बऱ्यापैकी तिथं कन्झ्युम केलं जातं. द कंट्री ऑल्सो कन्झ्युम द वर्ल्ड 15% ऑफ डिसॅलिनायझेशन वॉटर. आणि त्याची जी समस्या आहे द स्कॅरसिटी ऑफ ग्राउंड वॉटर रिझर्व्ह, हाय कॉस्ट ऑफ द प्रोड्युसिंग ड्रिंकिंग वॉटर, हाय सॅलिनिटी लेवल इन एक्झिस्टिंग ग्राउंड वॉटर and limited reuse of the water and be one of the least water secure countries in the world. So this is also one of the things. 2050 मध्ये काय अवस्था असेल त्याच्या बाबतीमध्ये थोडीशी शंका त्या ठिकाणी व्यक्त केलेली आपल्याला दिसेल. इजिप्तच्या बाबतीमध्ये असा स्टडी त्या ठिकाणी झाला आणि त्यांच्या आपल्याला कल्पना इजिप्तमध्ये नाईल रिव्हर ही त्यांची जीवनदायी असे समजलं जातं. तर 90% ऑफ द कंट्रीज वॉटर कम्स फ्रॉम द रिव्हर आणि nowadays it is highly contaminated because of the residential waste and untreated agriculture waste. कारण नाईलच्या दोन्ही बाजूला शहरं वसलीत, त्यांचं जाणारं ते कंटॅमिनेटेड वॉटर आहे आणि त्याचबरोबर ज्या प्रकारची शेती तिथे केली जाते त्याच्यातनं जी मॉडर्न शेतीतलं जे काही रासायनिक म्हणजे फर्टिलायझर असेल किंवा पेस्टिसाइड किंवा इतर मॉडर्नायझेशनच्या ऍग्रिकल्चरच्या गोष्टी असतील त्याचं जे काही त्या ठिकाणी कंटॅमिनेशन होतं and that is become the major problem. So one of the country which is high numbers of death related to the water pollution. So this is about the Egypt. Japanच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण we talk about much about the Japan also. But Tokyo is also facing the water considered one of the water stressed city in the world. आणि त्यांनी government has invested pipeline infrastructure to reduce the waste leakage to only 3%. जपान आहे त्याची इफिशियन्सी वगैरे सगळी कल्पना आहे पण पुण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हे प्रपोर्शन खूप हाय आहे की जे आपल्या काही लिकेज आहे. सो तिथे सुद्धा हे प्रश्न आहेत मेल्टेड स्नो, रिव्हर्स, लेक्स, 4 months of concentrated rainfall,
ह्या सगळ्या गोष्टीवरती ती सिटी अवलंबून आहे. पण थोडं जरी क्लायमेट चेंज किंवा इतर ह्याच्यामुळे झालं तर तिथं बऱ्यापैकी वॉटर स्ट्रेस तयार होतो. आणि ऑब्व्हियसली वाढती लोकसंख्या आणि कन्झम्पशन हा मुद्दा त्या ठिकाणी आहे. असंच मेक्सिकोच्या बाबतीमध्ये पण त्या ठिकाणी सांगितलं गेलंय अबाउट 20 मिलियन पीपल विच इज अबाउट 20% ऑफ द एंटायर कंट्रीज पॉप्युलेशन. म्हणजे जॉग्रफीमध्ये प्रायमेट सिटी नावाची संकल्पना रँक साईज रूल मध्ये सांगितलेलं असतं की सिटीची सगळ्यात 1 नंबरची सिटी आणि 2 नंबरची सिटी याच्यामध्ये साधारणतः काय रेशोच असतो साधारणतः. त्या चर्चेत आपल्याला जायचं नाही, पण जी सगळ्यात 1 नंबरची सिटी असते 2 नंबरची कुठेतरी 10व्या नंबरला असेल लोकसंख्येने, तसा जो प्रकार असतो तो मेक्सिको सिटीचा कायम उदाहरण दिला जातो. 1 in every 5 citizens in Mexico are lacking the access to fresh water. So this is what one of the problem there. So water pipes are poorly maintained and hence are prone to the leak, making city lose 980 liters water in a second. So that much म्हणजे ज्याला आपण वॉटर गव्हर्नन्स हा एक असं एक उदाहरण त्या ठिकाणी आपल्याला सांगतोय. सेम थिंग अबाउट द इराण. बऱ्यापैकी कन्झम्पशन तिथं असं म्हटलंय वॉटर कन्झम्पशन कंट्रीज मोर दॅन 3 times ऑफ द ग्लोबल ऍव्हरेज. कारण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग पेट्रो डॉलर मुळे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग खूप हाय. But there is no water. So drought occurs almost every year there. So this is one of the country leading in the. This is what one of the things nowadays आपण बऱ्यापैकी इंग्लंडच्या बाबतीमध्ये बोलतोय, पण साधारणतः तिथला जो साऊथ ईस्ट ऑफ इंग्लंडचा एरिया आहे, देर ऑल्सो दे आर the way they are facing the problems, they are telling that the aging of water pipes हा एक मोठा तिथं प्रॉब्लेम आहे. आणि लॉस ऑफ ग्रीन स्पेस जो मी मगाशी म्हटलं होतं की अर्बनायझेशन मुळे इम्परव्हियस एरिया जो वाढतोय त्यामुळे ज्याला आपण वॉटर रिचार्जिंग होतोय ते तिथं कमी होतंय. तर ती एक साधारणतः समस्या दिसून येते. चायनाच्या बाबतीमध्ये सुद्धा चायना इज गोइंग टू फेसिंग अ सिरियस प्रॉब्लेम. बऱ्यापैकी वॉटर स्कॅर्सिटी इज क्लासिफाईड म्हणजे तिथं त्याचं दिलेलं आहे, त्यांची ते मापन दिलेलं आहे. बट करंटली 70% ऑफ बीजिंग वॉटर सप्लाय कम फ्रॉम द हा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये हे जे फोटो दिलेला आहे आणि तिथं आता वॉटर म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये तिथं अकोमोलेट होतोय. सो दे आर मोर डिपेंडेंट ऑन द ग्राउंड वॉटर. आणि त्याचा प्रॉब्लेम होतो की डिप्लिटिंग ॲक्विफायर अँड कॉझिंग लँड सबसायडन्स. सो दिस इज वन ऑफ द प्रॉब्लेम इन दिस रिजन. आणि त्याच्यात त्यांनी फिगर दिली आहे की अबाउट 40% ऑफ द बीजिंग वॉटर इज पोल्युटेड फॉर यूज. ही जी सध्या थोडीशी गंभीर स्थिती आहे ती आपण थोडक्यात पाहिली. इथे आपण जर बघितलं तर वॉटर विड्रॉल रेशो बाय कॉन्टिनेंट की हे जे पाणी वापरलं जातं आपण सगळं थोडीशी उदाहरणं बघितली आणि काही काही प्रमाणामध्ये ही थोड्याफार प्रमाणामध्ये बहुतांश देशात समस्या आहे. तर असं लक्षात येतंय आफ्रिका आणि एशिया इथं प्रामुख्याने शेतीसाठी जास्त पाणी वापरलं आणि इंडस्ट्रीचा विचार करतात तर युरोपमध्ये इंडस्ट्रीसाठी जास्त वापर. आणि ओशिनिया जो आहे साधारणतः प्रामुख्याने त्याच्यामध्ये न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया येतं. तिथं ऍग्रिकल्चर नंतर मात्र तिथं म्युन्सिपालिटीज मध्ये जास्त पाणी वापरलं. आणि त्याच्यामुळे लक्षात येते आपल्याला की ऍग्रिकल्चर इज व्हेरी सिग्निफिकंट ज्याच्यामध्ये पाणी वापर. म्हणजे आपल्याला उद्या जर पाण्याची जी स्कॅर्सिटीचा आपण विचार करतोय, पाण्याच्या अवेलेबिलिटीचा विचार करतो, स्ट्रेसचा विचार करतो, त्याचं जर मॅनेजमेंट करायचं असेल तर दीज आर द एरियाज, दीज आर द कॉन्टिनेंट्स की त्यांचं कन्झम्पशन पॅटर्न काय आहे आणि मग कुठल्या कुठल्या एरियामध्ये आपल्याला प्रायोरिटीने ते बघावं लागेल ते आपल्याला पाहावं. आणि ऍग्रिकल्चर तुम्ही जर एशिया आणि आफ्रिका बघितलं सो डेफिनेटली ऍग्रिकल्चर इज द डॉमिनेटिंग फॅक्टर. त्याच्यानंतर ग्लोबल वॉटर विड्रॉल मध्ये जे साधारणतः ॲक्वास्टॅटचा जो डेटा आलेला आहे त्याच्यात त्यांनी तेच सांगितलंय. बऱ्यापैकी आपल्याला असं लक्षात येईल जो फ्लो जो झालेला दिसून येतो 1950 बघा आणि 1960 नंतर बऱ्यापैकी कन्झम्पशन सगळ्याच ह्याच्यामध्ये आपल्याला तिन्ही क्षेत्रामध्ये आपल्याला ऍग्रिकल्चरमध्ये, इंडस्ट्रीमध्ये आणि म्युन्सिपालिटीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसून येतं. लोकसंख्या वाढ ही आहेच, पण त्याच्याही समोर आता जो आपला एक मध्यम वर्ग किंवा उच्च मध्यम वर्ग हा जो विकसनशील देश आहे त्यांच्याची जी आता संख्या हळूहळू वाढत चालली आहे. सो दॅट कॅन बी वन ऑफ द प्रॉब्लेम. तर या दृष्टिकोनातनं हे गोष्टी पाहिल्या जातात. सो दिस इज द वन डेटा अबाउट इट.
थोडं स्लाइड कधी कधी मूव्ह व्हायला वेळ येते. आणि हे थोडस लोकसंख्येची आपण जर निगडीत करत असं दिसतं साधारणतः त्याच्यामध्ये हा जो ग्राफ आलाय तो लोकसंख्या आपल्याला वाढती आणि त्याचबरोबर आपल्याला वॉटर विड्रॉल पण आपल्याला वाढलेलं त्या ठिकाणी दिसून येतं. तिथं असं सांगितलंय वॉटर पॉप्युलेशन इन्क्रीज 4.4 times ओव्हर द लास्ट सेंचुरी while the water withdrawal increased 7.3 times over the same period. याचाच अर्थ काय होतोय की लोकसंख्या वाढते त्या प्रोपोर्शन पेक्षा त्या प्रकारे आपल्याला वॉटर विड्रॉल वाढतोय मेनली बिकॉज ऑफ द कन्झम्पशन पॅटर्न इज मॅटरिंग दिस मॅटर. सो दिस इज ऑल्सो वन ऑफ द फिगर रिगार्डिंग दिस टाइम. नाउ कमिंग टू इंडिया. India faces a water crisis that has been building for the decades and may soon reach to the flash point. असं साधारणतः त्यांनी सांगितलं. तर लोकसंख्या वाढली ती त्यांनी सांगितले की 1.03 पासून 1.2 बिलियन ही झालेली दिसून येते. आणि इयरली ऍव्हरेज पर कॅपिटा वॉटर अवेलेबिलिटी नावावरती एक प्रश्न थोडासा जो निगडीत आता विचारला गेला होता तर त्याच्याशी थोडंसं स्टॅटिस्टिक्स आपल्याला इथं पाहता येईल की 2001 मध्ये साधारणतः पर कॅपिटा वॉटर अवेलेबिलिटी जी होती क्युबिक मीटर मध्ये तर ती आता आपल्याला 2011 मध्ये 1545 आणि 2025 मध्ये म्हणजे 4 वर्षाने 1340 साधारणतः ती आपल्याला प्रिडिक्ट केलेली दिसून येते. सो दिस इज हाऊ द थिंग्स आर द गोइंग टू बी सिरियस. ज्याला आपण म्हटलं होतं की वॉटर अवेलेबिलिटी 1700 साधारणतः एक्सपेक्टेड असते. सो दिस इज वॉट द सिच्युएशन. बेसलाईन वॉटर स्ट्रेस आपण जो बघितलं विड्रॉल आणि अवेलेबिलिटी याच्या बाबतीमध्ये जर बघितलं साधारणतः तर असं लक्षात येतं की जो एक्स्ट्रीमली हाय एरिया आहे आणि जो हाय एरिया आहे तो बऱ्यापैकी ड्रॉट प्रोन एरिया त्याच्यानंतर राजस्थान गुजरात पंजाब हरियाणा हा पण आपल्याला दिसून येतो. काही पॅचेस आपल्याला इव्हन प्लेन एरियामध्ये सुद्धा हायचे निर्माण झालेले दिसून येतात मेनली बिकॉज ऑफ द ग्राउंड वॉटरचं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी स्ट्रेस तयार होतो. सो दिस इज व्हॉट सम ऑफ द फॅक्ट. 54% ऑफ द इंडियाज फेसेस हाय टू एक्स्ट्रीम हाय वॉटर स्ट्रेस हा बऱ्यापैकी इथं तयार झालेला आपल्याला दिसून येतोय. आणि दीज आर द रिझन. बऱ्यापैकी ड्रॉट प्रोन एरिया आहे. बऱ्यापैकी ड्रॉट प्रोन एरियाचं त्या ठिकाणी प्रोपोर्शन वाढतंय. आणि दीज आर द सम ऑफ द क्रायसिस वी आर फेसिंग ओव्हर द पिरियड. कमिंग टू इंडिया. आपण ह्या ठिकाणी बघितलं साधारणतः ते थोडक्यात. इंडिया रिसिव्ह 400 बिलियन क्युबिक मीटर ऑफ वॉटर इच इयर. त्याच्यापैकी इव्हॅपोरेशन किंवा हे सर्वसाधारणतः जाऊन 186 cm remains after evaporation and the actual availability is only 1137 billion cubic meter. And lots of temporal as well as regional variation in that. हे झालं ऍव्हरेज. पण जर परत तुम्ही प्रादेशिक बघायला गेलं त्याच्यामध्ये आपल्याला व्हेरिएबिलिटी दिसून येते. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की उदाहरण दाखल जर बघायला गेलो आपण जसं युपी असेल किंवा हिमाचल प्रदेश असेल हे थोडी सरप्लस स्टेट समजले जातात. पण तुम्ही महाराष्ट्र घेतलं आणि त्याच्यात विशेषतः समजा परत रिजनल जर बारकाईने गेलं कारण महाराष्ट्र आपल्याला कल्पना असल्यामुळे विशेषतः विदर्भ आणि बीड म्हटलं पण मराठवाडा बहुतांश असं जर म्हटलं की जो ड्रॉट प्रोन एरिया. त्याच्यानंतर कर्नाटका तामिळनाडू राजस्थान आणि पार्ट्स ऑफ गुजरात म्हणजे कच्छ वगैरे याचा जो काही भाग आहे आणि थोडा सौराष्ट्राचा जर भाग घेतला आपण तर बऱ्यापैकी तिथं पाण्याचा साधारणतः प्रश्न निर्माण असलेला आपल्याला दिसून येतो. आणि moreover some states that are known for the water abundance such as Punjab, Haryana have their own issues now. There is something they are the considered the affluent states but now they have their own issue. So magnitude of this stress in India आपण बघितलं साधारणतः की किती प्रमाणामध्ये किती बिलियन क्युबिक पाणी त्या ठिकाणी आहे. डिमांड इज अराउंड 750 billion आणि however the 2050 annual demand for water will be the 118 and which will exceed the water availability. म्हणजे आता दोन गोष्टी होतील बघा लोकसंख्या पण वाढत चालणार काय म्हणजे पर कॅपिटा अवेलेबिलिटी पण तशी कमी होईल. आणि पुढे मी तुम्हाला क्लायमेट चेंजचं एक उदाहरण देणार आहे त्याच्यात तुमच्या लक्षात येईल की काय समस्या. तर 2050 पर्यंत बऱ्यापैकी हे रेशो बऱ्यापैकी म्हणजे काय अवेलेबिलिटी आणि त्याची नीड ही एकदम इनव्हर्स त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी झालेली दिसते. सो नियरली हाफ ऑफ द कंट्री फेस सिव्हिअर वॉटर स्कॅर्सिटी विथ अराउंड 2 lakhs people dying
every year due to the inadequate access to the potable water. त्याची कारणं वेगवेगळ्या स्वरूपात होत असतील, पण साधारणतः एवढी लोक जातात. 70% of India's water is contaminated. 75% of households do not have drinking water at its premises. कारण आता मराठवाड्यात मला कल्पना आहे की उन्हाळ्यात काय परिस्थिती असते. इव्हन तुम्ही इकडे मावळामध्ये गेलात की प्रचंड पाऊस पडतो, पण जर तुम्ही उन्हाळ्यात गेला तर तुम्हाला बऱ्याचदा त्या ठिकाणी लोक पाणी आणण्यासाठी, विशेषतः महिला पाणी आणण्यासाठी किंवा मुली किंवा मुलं आपल्याला ते त्या ठिकाणी फिरताना दिसून येते. 84% ऑफ रुरल हाऊसहोल्ड डू नॉट हॅव ऍक्सेस टू द पाईप वॉटर. बरेचशी डेव्हलपमेंट झाली, बऱ्याचशा ठिकाणी पाईप वॉटर गेलेलं आहे, परंतु किती चालू आहे हा मला म्हणजे प्रश्नच आहे. 54% of the country's groundwater is declining rapidly than it is replenished. जेवढे रिचार्ज होते त्याच्यापेक्षा जास्त प्रपोर्शन मध्ये, त्याच्यामुळे आपली त्या ठिकाणी वॉटर टेबल त्या ठिकाणी कमी होते. And serious thing is that toxic element like ज्याला आपण heavy metals म्हणतो, they are now contaminated in the groundwaters. So जे काही प्रपोर्शन होतं त्याच्या बऱ्यापैकी वॉटर लेवलचं ते बऱ्यापैकी आता ऍव्हरेज त्याचं लास्ट डिकेड मध्ये डिक्लाइन झालेलं आहे. इट इज अबाउट 21%. जी गोष्ट आहे, हंड्रेड्स ऑफ स्मॉल अँड सीझनल रिव्हर्स आर पेरिशिंग परमनंटली. म्हणजे मला आठवतं मी उन्हाळ्यामध्ये, माझं गाव बीड जिल्ह्यामध्ये, तेव्हा मला त्या गोष्टींची कल्पना होती. उन्हाळ्यात आम्ही पोहायला जायचो. आता पावसाळा संपला की ती रिव्हर नसते. सो ऑब्विसली दिस इज मोर ऑर लेस हॅपनिंग इन मोस्ट ऑफ द प्लेसेस. ऑलमोस्ट ऑल द मेजर पेरिनियल रिव्हर्स रिमेनिंग स्टॅग्नंट. त्याच्यामध्ये आता पाण्याचं प्रपोर्शन जे रेग्युलॅरिटी म्हणतो फ्लड सोडून, दॅट बिकम द प्रॉब्लेम. कावेरीमध्ये तर बहुतांश डॅम आल्यामुळं जे काही पाणी खाली जातं तर त्याचं बरेचसे तिथे इश्यूज तयार झालेले, अँड दॅट अफेक्टिंग टू द तमिळनाडू. सेम थिंग अबाउट द कृष्णा रिव्हर. आणि नीती आयोगने सांगितलं वॉटर क्वालिटी इंडेक्समध्ये, सो इंडिया स्टँड्स 120th among the 120 countries. So this is what our situation about it. जो एक कॉम्पोजिट वॉटर मॅनेजमेंट इंडेक्स जो नीती आयोगाचा रिपोर्ट आला, तिने असं सांगितलंय की दे प्रिडिक्टेड दॅट 21 इंडियन सिटीज, दिल्ली, बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद विल फेस डे झिरो सिच्युएशन, जे आपण केपटाऊनच्या बाबतीमध्ये साधारणतः पाहिलं. आणि नुकतंच आपल्याला चेन्नईच्या बाबतीमध्ये आपण पाहिली. आणि मला आठवतं की साधारणतः गेल्या काही वर्षामध्ये, मला वाटतं 3-4 वर्ष झाले असतील, तर लातूरला ट्रेनने पाणी नेण्याचा प्रयोग त्या ठिकाणी झालेला होता. सो दिस इज द सिग्नल्स. मी जे म्हटलं की दिस इज द अलार्म. नाउ ऑलरेडी पीपल आर टॉकिंग अबाउट द व्हॉट विल बी अ सिच्युएशन इन फ्युचर. व्हॉट इज द करंट सिच्युएशन इन इंडिया जेव्हा आपण बघतो साधारणतः. सो एंटायर कंट्री इज एक्सपेक्ट वीक मान्सून. आता मान्सून बघा खूप इरॅटिक झाला. त्याचा एक मी तुम्हाला ग्राफ पुढे दाखवतोय. A quarter of India's population is affected by severe drought. 12% of the country's population is already in a situation where day zero situation at any time. म्हणजे आपण जे डे झिरो आपण केपटाऊनच्या बाबतीत बघितलं तर 12% लोकसंख्या त्या सिच्युएशन डे एनी टाइम मे बी हॅपन टू द दिस थिंग. सो दिस इज व्हॉट द जनरल सिच्युएशन अबाउट इट. त्याच्यामुळे चेन्नईमध्ये बघा त्या ठिकाणी सगळ्या कंपन्यांनी सांगितलं की तुम्ही घरीच थांबा आणि घरीच त्या ठिकाणी तुम्ही काम करा. Mainly because of maintaining the water in their for the sustain their operations in the such even companies such as जिथं IT कंपनी की जिथं काही फार पाणी लागतं असं पण नाही. But taking the care of all the peoples may be required. That is the issue. थर्ड डेझर्टचं उदाहरण सगळ्यांना कल्पना आहे, ते सांगायचं प्रश्न. पंजाबचं उदाहरण मी पुढे घेणार आहे, त्यामुळे आता इथे सांगत नाही. But there is a threat of desertification. So this is all problem about the याचं कारण असं व्हॉट आर द रिझन फॉर दिस. सांगितले आपण काही रिझन पाहिले ज्याच्यामध्ये ह्युमन, बट वी आर मोर डिपेंडन्स ऑन मान्सून. मान्सून जर का फेल गेला तर यू जस्ट इमॅजिन व्हॉट वुड हॅपन टू दॅट. सो इट्स व्हेरी व्हलनरेबल टू द क्लायमेट चेंज अँड एल निनो. देन देर इज अनइव्हन डिस्ट्रीब्युशन ऑफ वॉटर अँड रेनफॉल पॅटर्न. आणि त्याची जो व्हेरिएबिलिटी ही दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला वाढत असलेली दिसून येते. इन्क्रीजिंग डिमांड म्हणजे एकीकडे मान्सून डिपेंडन्सी आपल्याला कल्पनाच आहे सुरुवातीपासून, त्याची व्हेरिएबिलिटी हा एक कायम प्रश्न राहिलेला आहे. सगळ्यात मोठा प्रश्न जो निर्माण झाला त्याची जी सिव्हिरिटी, हे गोष्टी पहिल्यापासून आहे. सिव्हिरिटी का वाढली? इन्क्रीजिंग पॉप्युलेशन, इन्क्रीजिंग अर्बनायझेशन, इन्क्रीजिंग इंडस्ट्रियलायझेशन, रायझिंग नीड्स ऑफ इरिगेशन आणि इन्क्रीजिंग डोमेस्टिक वॉटर. आणि त्यामुळं मला असं वाटतं ही जी अर्बनायझेशनची जी प्रक्रिया आहे
किंवा ज्याला आपण एक आधुनिकीकरणाची प्रक्रिया असं म्हटलं जातं साधारणतः. सो दॅट क्रिएटिंग द मेजर क्रायसिस ऍक्च्युअली इन नियर फ्युचर. क्लायमेट चेंज इज वन ऑफ द सिरियस थिंग. नाव मी हे स्किप करतो आणि ते डिस्कशनच आहे, तर वेळेचं थोडंसं बघू, जे मुद्दे कव्हर करायचे ते थोडंसं हे होईल. सो वर्ल्ड वेळ आता एक साधारणतः समस्या अशी दिसून येते की क्लायमेट चेंज घडतंय, तर लोक आता बऱ्यापैकी त्याला इट वॉज डिबेटेबल इश्यू, बट नाव पीपल स्टार्टेड थिंकिंग की द वे इट्स हॅपनिंग इट्स ऍक्सेप्ट. तर त्यांनी असं सांगितलंय द वर्ल्ड वेट रिजन्स आर गेटिंग वेटर अँड इट्स ड्राय एरियाज आर गेटिंग द ड्राय. म्हणजे लक्षात घ्या, जे ड्राय एरियाज आहेत ते अजून ड्राय झाले तर अजून ग्राउंड वॉटर त्या ठिकाणी वापरलं जाईल आणि परत पाणी कमी झालं तिथं दॅट सिव्हिअर प्रॉब्लेम. जे वेट रिजन आहे ते जर खूप वेट होत गेले तर अगेन देर इज अ फ्लड विल बी प्रॉब्लेम दॅट विल ऑल्सो क्रिएट मोर कंटॅमिनेशन अँड इश्यू ऑफ द अवेलेबिलिटी ऑफ द वॉटर. सो द सस्टेनेबिलिटी हा जो कन्सेप्ट आहे दोन्ही दृष्टिकोनातून इज अ ग्रेट थ्रेट टू द अवेलेबिलिटी ऑफ फ्रेश वॉटर. And obviously it's affect to the people, health, food supply and environment. ठीक, मला असं वाटतं कधीची बातमी ही हिमाचल प्रदेशची बातमी, गेटिंग लेस स्नोस्टॉर्म असं त्यांनी स्टडी दिलं साधारण 10 ऑक्टोबरची. नंतर एक 4-5 दिवसापूर्वी बातमी आली. आता त्याच्यात वेळ नसल्यामुळे मी जास्त वाचत नाही त्या ठिकाणी, पण तिथे असंच सांगितलं त्या ठिकाणी ऑल मेजर रिव्हर बेसिन्स इन्क्लुडिंग सतलज, रावी, चिनाब अँड बियास have witnessed overall decrease of 18.5 in area under snow in 2021 winter in comparison to 2019 and 20. Imagine करा 18.5 about 20% ह्या बेसिन मध्ये जर बर्फ आहे. तो बर्फ का महत्वाचा आहे, कारण नंतर ज्यावेळेस त्या ठिकाणी हा जो विंटर जातो, ज्यावेळेस उन्हाळा सुरू होतो आणि ज्यावेळेस तिथून त्या ठिकाणी ते बर्फ वितळतो आणि तेच पाणी येऊन these are become the perennial. And I think this is one of the great signal. ऑलरेडी ग्लासियर्स आपल्या, तो वेगळा मोठा विषय आहे, त्याच्यात फार आपल्याला त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो. परंतु ह्या सगळ्या हिमालयन ग्लासियर जे आहेत की ज्याच्यामध्ये हे गंगोत्री असेल, यमुनोत्री असेल, कोसी असेल, असंख्य नद्या ज्या तिकडनं निर्माण होतात हे त्यांचे बेसिन्स आहेत. फ्युचरमध्ये हे एक उदाहरण त्या ठिकाणी जस्ट नुकताच रिपोर्ट आहे आणि दॅट इज व्हॉट द प्रॉब्लेम. आणि त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं, रायझिंग द टेम्परेचर. ओके, अँड दॅट इज व्हॉट दी इज गोइंग टू बी अ सिव्हिअर प्रॉब्लेम भविष्यामध्ये. त्यात त्यांनी सांगितलं की जर त्या ठिकाणी रॅपिड डिफॉरेस्टेशन, एक्सटेन्सिव्ह कन्स्ट्रक्शन आणि अनरेग्युलेटेड ऍक्टिव्हिटीज आर द कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर. म्हणजे नुसतंच हे होत नाही तर ह्याच्या बरोबर ह्या पण गोष्टी ह्या सगळ्या प्रदेशात होत आहेत. सो देर विल बी अ प्रॉब्लेम. नुकतंच आता मला असं वाटतं की हा एक 4-5 दिवसापूर्वी, हा पण एक 3-4 दिवसापूर्वी, आणि देशात हवामान बदलाचे तीव्र पडतात अशी बातमी आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिली आली आहे. आणि मान्सून काळात देशातील 75% जिल्ह्यांमध्ये अनपेक्षित स्थिती निर्माण झाली दिसून येते. सो क्लायमेट चेंज इज गोइंग टू बी अ कॉज स्ट्रेस. आपण बघितलं त्या ठिकाणी क्लायमेट रिस्क. सो देर इज अ स्कॅरसिटी, देर इज अ रिस्क and there is a stress. So this is all, everything is going to be risk. ज्याला आपण फ्युचर मध्ये साधारणतः आपण ही ज्या स्थिती निर्माण झाल्या त्यामुळे प्रॉब्लेम होतो. देर इज वन स्टडी डन बाय द IMD आणि ही एक मात्र सिरियस गोष्ट आहे. त्यांनी असं सांगितलं देर हॅव बीन 268 रिपोर्टेड फ्लडिंग इव्हेंट्स इन इंडिया ओव्हर 2050 ते 2050 ते 15 पर्यंत त्यांनी अभ्यास केला साधारणतः त्याचा, आणि अफेक्टिंग अबाउट 825 मिलियन पीपल. 17 मिलियन बिकम द होमलेस. ओके, दॅट इज व्हॉट द प्रॉब्लेम. इथं मला सांगायचं याच्यामध्ये साधारणतः महत्वाचं आहे, राईज इन एक्स्ट्रीम रेनफॉल हे त्यांनी सांगितलं. म्हणजे ती रेड जी लाईन आहे ती दाखवते आपल्याला की तुमचा रेनफॉल हा एक्स्ट्रीम रेनफॉल तयार झाला, बट प्रिसिपिटेशन प्रपोर्शन इज डिक्लाइन. जे ऍव्हरेज जे काही त्या ठिकाणी जो पाऊस पडतो तो आता थोडासा कमी होतोय, पण एक्स्ट्रीम इव्हेंट वाढतात. म्हणजे पाऊस काय पडतो, थोडाच काय पडतो, पण प्रचंड प्रमाणात पडतो आणि नंतर परत मग ड्राय पिरियड आहे. सो ही जे एक्स्ट्रीम इव्हेंट वाढतायत आणि प्रोपोर्शनेट कमी काय होतंय, सो दॅट पुट्स सेव्हरल मिलियन्स ऑफ लाईव्स, प्रॉपर्टी अँड ऍग्रिकल्चर ऍट रिस्क. सो दिस इज व्हॉट तिथं असं म्हटलं, इंटेन्सिफिकेशन इज अगेन्स्ट द बॅकग्राऊंड ऑफ द डिक्लाइनिंग मान्सून मेक्स इट कॅटॅस्ट्रॉफिक असा शब्द वापरला. and I think this is one of the very what we are talking about the water risk आपण जे बघतोय त्या दृष्टिकोनातून this is also one of the things we do. I will quickly now go to the ह्या गोष्टी थोड्या कुठल्या माध्यमातून मी थोड्या चर्चेले आहेतच. ओव्हर एक्सप्लॉयटेशन कसं झालं,
कॅश क्रॉप हा एक खूप मोठा विषय आहे. कारण कुठल्या पिकाला किती लागतं. सध्या पंजाबमध्ये असं जे त्यांच्या मिनिस्टरने जे कमिटीने त्यांनी सांगितलं की पंजाबमध्ये डेझर्टिफिकेशन होते. इथं मेनली ग्रीन रिव्होल्युशन झालं आणि ग्रीन रिव्होल्युशन मध्ये तिकडे पॅडीचं जे काही पीक घेतलं गेलं आणि त्याचं जे प्रपोर्शन वाढलं आणि पॅडीसाठी जे काही त्या ठिकाणी त्याचं स्टॅटिस्टिक दिलेलं आहे पुढं, दॅट बिकम द प्रॉब्लेम. सोलापूरमध्ये जर तुम्ही बघितलं तर ऊसाची शेती खूप मोठ्या प्रमाणात वाढली. अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो, विशेषतः उन्हाळ्यात ऊसाची शेती खूप त्या ठिकाणी कारखाने वाढ. आता कुठेतरी वेळ आली की वी शुड थिंक अबाउट. त्याच्यामुळे मी नंतर हिवरी बाजारचं उदाहरण देणार आहे त्याच्यामध्ये की हाऊ दे अंडरस्टूड द थिंग्स. देन इनसफिशियंट कल्टिवेशन प्रॅक्टिस ते सांगितलं. वॉटर पोल्युशन इज अनदर. अर्बनायझेशन अँड वॉटर स्कॅरिसिटी इज व्हेरी मच लिंक्ड अबाउट इट. कारण कन्झम्पशन पॅटर्न प्रचंड प्रमाणात वाढले. एक फोटो मी जस्ट प्रतिकात्मक म्हणून तुम्ही दाखवले. म्हणजे मी ज्या शहराचं सांगतोय गोडतोय हा वेस्टर्न घाट मधला फोटो आहे. ही जी झाडं आहे तर ही फ्युएलसाठी किंवा त्यांचं जे काही राब असते, राब किंवा इतर कारणासाठी वापरतात. आता हे त्या लोकांनी वापरावं का नाही, त्यांनी त्यांचं वर्षानुवर्ष वापरतात. त्यामुळे बऱ्याचदा जे पर्यावरणमध्ये आपण जेव्हा विचार करतो तिथं तुमचा हक्क आहे त्यांनी वापरावं. पण आता एवढं इन्क्रोचमेंट झालंय त्याच्यामुळे त्यांचा हक्क ते जरी बजावले गेले इट इज गोइंग टू गिव्ह टू प्रॉब्लेम. त्याच्यामुळे ह्याला अशा प्रश्नांना आपल्याला अशा प्रकारे बऱ्यापैकी एरिया त्या ठिकाणी कॅनोपी कमी होते, त्यामुळे इरोजन मोठ्या प्रमाणात होते आणि जी प्रोडक्टिव्हिटी ज्या त्या एरियाची ती कमी होते. दॅट इज ऑल्सो गोइंग टू बी अ कॉज टू द. दिस इज जस्ट सिम्बॉलिक एक्झाम्पल. त्याच्यामुळे सेडिमेंटेशन वाढल्यामुळे डॅम मधल्या पाण्याची अवेलेबिलिटीचा प्रॉब्लेम राहणार आहे. त्याचबरोबर याच्यामुळे रन ऑफ वाढणार आहे आणि इरोजन तर ऑब्व्हियसली मी तुम्हाला ठिकाणी वाढणार आहे आणि लॉंग टर्म मध्ये तिथले जे काही एकंदरीत बायोडायव्हर्सिटीचा प्रॉब्लेम निर्माण होईल. त्याचा जो मग काही थोडाफार भले मायक्रो लेवलला काही परिणाम तिथल्या मायक्रो क्लायमॅटिक मध्ये होईल. दॅट इज ऑल्सो वन ऑफ द सिव्हिअर थिंग. त्याच्यामुळे याची समस्या बघा तुम्ही. इट इज इन द रुरल एरिया, इट इज इन द ट्रायबल एरिया, इट इज इन द कॅचमेंट एरिया, इट इज इन द कमांड एरिया. यू टेक द एरिया, देर इज अ प्रॉब्लेम रिलेटेड टू द वॉटर गव्हर्नन्स, वॉटर मॅनेजमेंट. त्याच्यामुळं ह्याला खूप असं बघताना आपल्याला केवळ एका दृष्टिकोनातून बघून आपण चालणार. एक नुकताच जो रिपोर्ट आला की जो पण खूप सिरियस आहे, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाचा हा रिपोर्ट आहे 2018 मध्ये आला आणि डाऊन टू अर्थ मध्ये याच्यावर एक छान आर्टिकल, इन डिटेल आर्टिकल साधारणतः मध्ये आलं होतं. त्याने असं सांगितलं होतं की 351 पोल्युटेड रिव्हर स्ट्रेचेस इन इंडिया. म्हणजे भारतामधील 351 ज्या नद्याचे जे स्ट्रेचेस आहेत ते पोल्युटेड झालेले आहेत सगळ्यात जास्त. अँड दॅट डिड नॉट मीट द वॉटर क्वालिटी क्रायटेरिया. महाराष्ट्र हॅज द हायेस्ट नंबर ऑफ पोल्युटेड रिव्हर स्ट्रेचेस. त्याच्यानंतर आसाम, ठीक आहे ते बघ, पण महाराष्ट्र स्टँड्स फर्स्ट. आणि त्याचं कारण असं त्यांनी दिलं होतं, सिवेज जनरेशन फ्रॉम अर्बन एरिया इन कंट्री त्यांनी दिलेलं त्या ठिकाणी 72,360 मिलियन पर लिटर अगेन्स्ट सिवेज ट्रीटमेंट कॅपॅसिटी जस्ट 384. म्हणजे इव्हन 50% सुद्धा. अशा प्रकारे जर सिवेज जनरेशन जर कॅपॅसिटीज नसेल त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या रिव्हर साधारणतः दिसेल. सो गॅप बिटवीन सिवेज जनरेशन अँड ट्रीटमेंट दॅट बिकम द वन ऑफ द मेजर प्रॉब्लेम. हे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये पण आपल्याला दिसून येईल. साधारणतः तिथं सिवेज जनरेशन त्या ठिकाणी दिलेलं आहे 9,107. ते MLD मध्ये साधारणतः फिगर्स आहेत त्या बिलियन लिटर पर डे. त्याच्यानंतर कॅपॅसिटी किती आहे 6890. म्हणजे ऑलरेडी कॅपॅसिटीच कमी आहे त्याच्यापेक्षा. म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी फरकच 2030% तर फरक ऑलरेडी असंच सोडतोय आपण नद्यांमध्ये. पण प्रत्यक्षात ट्रीटमेंट जी दिली जाते ही ट्रीटमेंट फक्त 4,242 म्हणजे 4,242 एवढीच मिलियन लिटर दिली जाते. 9,000च्या तुलनेत जर तुम्ही जस्ट इमॅजिन. सो 54% ऑफ अनट्रीटेड सिवेज गोइंग इन द रिव्हर. And that's why Maharashtra stand first in this. This is the example of Pune, but more or less is happening. And Pune आपण बऱ्यापैकी अलर्ट असं आपण सॉरी दिस इज रिगार्डिंग द महाराष्ट्र. तर महाराष्ट्र एक आपण प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो. पुण्याची तीच आपल्याला झालेली त्या ठिकाणी दिसते. आणि एक हा नुकताच त्या ठिकाणी एक लेख मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी आला होता की वाय देर इज अ प्रॉब्लेम इन द. सो दीज आर द अनदर प्रॉब्लेम की वॉटरचे मानव निर्मित पूर तयार होतात. त्याच्यामुळे का तर बेसिकली त्याचं जे बेसिन जे की त्यांचं जे बँक जे आहेत त्याच एवढ्या इन्क्रोचमेंट प्रचंड प्रमाणात झालेली आहे. त्याच्यामुळे हा एक वेगळाच प्रकारे त्याला साधारणतः आपल्याला पुण्याचा विचार करता साधारणतः आपल्याला बघता येईल. त्याच्यामुळे तिथं साधारणतः एक समस्या आहे.
मुळा मोठाचा त्यांनी जो आर्टिकल आलं होतं की वाय इंडिया म्हणजे हे जे रिव्हर आहेत त्यांनी काही रिव्हरचा केला होता अभ्यास, काही साधारणतः साऊथ मधल्या होत्या, काही नॉर्थ मधल्या आणि महाराष्ट्रातले मुळा मोठा हा गौरव म्हणून त्यांनी याचा अभ्यास केलेला होता. त्यांनी त्याचे फाइंडिंग दिले त्या ठिकाणी आणि त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये की पुणे हे कसं फास्ट होतंय, अर्बनायझेशन वाढतंय आणि इफिशियन्सी ऑफ जे काही इंडस्ट्रियलायझेशन होतंय, इफ्युलंट ट्रीटमेंट प्लॅन जे इंडस्ट्रीवाले सांगतात इट इज थोडेसे ते संशयास्पद आहे त्यांनी सांगितलं. आजूबाजूला जे काही ऍग्रिकल्चर होतंय दॅट इज क्रिएटिंग मेजर प्रॉब्लेम आणि एन्क्रोचमेंट इज अ मेजर कन्सर्न ऑन द बँक ऑफ द मुळा मोठा आज वेल. आणि हा जो आर्टिकल आता आलाय त्यात श्रीकांत गाबाळे आमचा जॉग्राफीचा अभ्यासक आहे, तो आमच्या मित्राचाच विद्यार्थी आणि सरांच्या विद्यार्थ्याचा विद्यार्थी म्हणजे कार्लेकर सरांच्या, त्यांनी त्याचं मत मांडलेलं आहे की हाऊ दीज थिंग्स आर द प्रॉब्लेम. हा अलीकडे आलेला आर्टिकल आणि 2000 मध्ये गौरवने केलेला हा अभ्यास मला असं वाटतं असं सांगतात. मग त्याच्यामध्ये ठीक आहे आपण जे इव्हन तिथं असलेली झोपडपट्टी, तिथं असलेली मायग्रंटची हे कसं सगळ्या प्रकारे पाणी वापरतायत आणि जाणारं अनट्रीटेड सिवेज. सो दिस इज व्हॉट द इज बिकमिंग मोर प्रॉब्लेम. मी पंजाबचं मगाशी उदाहरण घेतलं होतं, तुम्हाला मी सांगितलं की पंजाबमध्ये 138 ब्लॉक 109 ब्लॉक they consider the overexploited. So 80% of the blocks of the state have already dried up. आणि त्याच्यामुळे तिथं पंजाब विधानसभा कमिटी नेमली त्यांनी सांगितलं की इफ द प्रेझेंट स्टेट्स तर व्हॉट विल बी हॅपन टू द इन फ्युचर. सो पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेशची बिगेस्ट डिप्स इन द ग्राउंड वॉटर आणि तिथे हेच सांगितलं की वॉटर एक्सट्रॅक्शन इन पंजाब इज 1.66 times अगेन्स्ट द रेट ऑफ द रिप्लेसमेंट and adaptation of the faulty cropping pattern. So these are the examples. म्हणजे कसं आहे ना की मी तेच तुम्हाला सांगितलं वेगवेगळ्या स्थितीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडतायत आणि त्याच्यामुळे मी जो भूगोलाचा जो दृष्टिकोन आहे प्रत्येक क्षेत्र इथलं असलेलं प्राकृतिक रचना, इथलं मानवी संस्कृती, अशा दृष्टिकोनातून आपण जर बघायला गेलं तर ह्या जलाच्या एकंदरीत सुरक्षेच्या बाबतीमध्ये आपल्याला त्याच्यामुळे ही काही एक्झाम्पल्स जरी घेतली तर हा प्रचंड मोठा अभ्यास आहे. त्यामुळे ह्या एक्झाम्पलच्या दृष्टिकोनातून आपल्याला वेगवेगळ्या कारणाच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा समजावून घेणं साधारणतः दिसतो. ही स्थिती आपल्याला साधारणतः बदलत असलेली आपल्याला थोडीशी त्याचे काही ब्लॉक्स त्या ठिकाणी घेतलेले आहेत, हे डिस्ट्रिक्ट युनिट घेतलेले आहेत. सो यू कॅन सी द अरुणाचल प्रदेश, देन एरिया नियर दिल्ली, मध्य प्रदेश and mainly the Punjab. What is the situation of the Punjab? So that has become the तिथं तेच सांगितलेलं आहे की this adaptation of faulty cropping pattern is the major problem. आणि त्याच्यामध्ये मग तो जो स्टडी 1985 ला काय स्थिती होती आणि 2019 ला काय स्थिती झाली, बऱ्यापैकी हे जो रेड पॅच आहे ज्याला आपण सिव्हिअर सिच्युएशन आपल्याला असेल, ओव्हर एक्सप्लॉयटेशन ही पंजाबची स्थिती झालेली दिसते. आणि त्यामुळे स्टेटस ऑफ ग्राउंड वॉटर इन 2017 दाखवलंय तर त्याच्यामध्ये पंजाब जर बऱ्यापैकी ओव्हर एक्सप्लॉयटेड, राजस्थान, हरियाणा, तामिळनाडू, कर्नाटका हे बऱ्यापैकी ओव्हर एक्सप्लॉयटेड आपल्याला स्टेट झालेले दिसून येतात. परत ह्याच्यामध्ये प्रादेशिक बघायला गेलो तर थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये पंजाबचं इथे विश्लेषण दिलेलं आहे, फक्त मी तिथे जात नाही, फक्त इथे एवढंच सांगतो ऍटलीस्ट 4000 लिटर ऑफ वॉटर ग्रो 1 kg ऑफ राईस. आणि हा अशा प्रकारच्या पंजाबच मुळात त्याच्यात गेल्यामुळं आणि ज्यावेळेस ग्रीन रिव्होल्युशन झालं म्हणजे 1900 त्यांनी जर बघितलं 66-67 तर 2020 मध्ये तर 11 times increase एरिया इन अंडर राईस इन 5 decades and that is causing the major problem in the पंजाब. तर साधारणतः हे वॉटर क्रायसिस काय एवढं आपण चर्चा करतो, इट इज नॉट गोइंग टू अफेक्ट आवर हेल्थ ओनली द ड्रिंकिंग पर्पज ऑर इदी पर्पज, इट इज गोइंग टू इकॉनॉमिक ग्रोथ, पॉवर सप्लाय, ऍग्रिकल्चर क्रायसिस अँड कन्फ्लिक्ट ओव्हर द वॉटर. कन्फ्लिक्ट हा खूप इंटरेस्टिंग पार्ट आणि इट्स व्हेरी इंटरेस्टिंग. म्हणजे उन्हाळा सुरू झाला आता, तुम्ही बघा आता इव्हन पुण्यामध्ये सुद्धा पुण्याचं पाणी हे पुण्यासाठी वापरायचं का शेतीसाठी वापरायचं, म्हणजे बऱ्यापैकी हा जो तुम्ही जर साधारणतः लोणी काळभोर वगैरे हा सगळा जो त्या ठिकाणचा जो एरिया लोणी वगैरे हा एरिया थोडंसं अजून पुढे गेलं तर बऱ्यापैकी तिकडचा जो भाग आहे इंदापूर किंवा तिकडचे जे काही तालुके आहेत सगळे आसपासचे, शिरूर असेल किंवा इकडचे, या सगळ्या लोकांचे त्या ठिकाणी आरडाओरडा सुरू होतो की हे जे डॅम वॉटर आहे इट इज नॉट द ओनली द फॉर द पुणे. हा जो कन्फ्लिक्ट आहे इव्हन बऱ्याचदा मुळा अहमदनगर जिल्ह्यामध्ये जो मुळा डॅम आहे कायम त्या ठिकाणी धरणाचे दरवाजे लावणे उघडणे, तर शेतकरी काय करतात ते पाणी खरं नगरसाठी किंवा आजूबाजूच्या शहरांसाठी असतात, पण ते खालच्या शेतकऱ्यांचं म्हणणं की हे आमचं पाणी, ते जाऊन कधी कधी धरणाचं दरवाजे उघडतात. सो दॅट कन्फ्लिक्ट इज गोइंग ऑन. सो दीज आर द सिग्नल्स what we have been now experiencing in our areas.
देर आर द मेजर्स टेकन बाय द गव्हर्नमेंट. आता मी 5 मिनिटं त्याला कव्हर करतो आणि देन विल कम टू वेगवेगळ्या स्टेटमध्ये काही म्हणजे कारण हे सिम्बॉलिक घेतलं मी, कारण प्रत्येक स्टेटमध्ये इतके प्रोग्राम आहेत त्याच्यामुळं आपल्याला ते शक्य नाही. मुख्यमंत्री स्वावलंबन अभियान असं साधारणतः राजस्थानमध्ये केलं गेलं. महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवार केलं गेलं. तेलंगणामध्ये मिशन काकातिया असं त्या ठिकाणी गेलं. आणि त्यांचा उद्देशच हा होता की मायनर इरिगेशन, कम्युनिटी बेस्ड इरिगेशन, रिस्टोरेशन ऑफ टँक असे प्रकार त्या ठिकाणी साधारणतः केले गेले. जलशक्ती अभियानमध्ये साधारणतः जो वॉटर स्ट्रेस डिस्ट्रिक्ट ही कन्सेप्टच्या अनुषंगाने अभ्यास केला गेला. सो दे स्टडीड द वॉटर स्ट्रेस डिस्ट्रिक्ट कुठले कुठले ते, आणि अशा प्रकारे त्याचं नकाशा तयार करून इट इज इनिशिएटिव्ह ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट वेगवेगळ्या कमिटीच्या बाबतीमध्ये. त्याच्यात त्यांनी हे पाहिलं की ड्रिंकिंग वॉटर फॉर हाऊस ऑल द हाऊस होल्ड, त्याच्यामुळे वॉटर कॉन्झर्वेशनच्या लोकांना एकत्र आणून वेगवेगळे प्रयोग करणे, रेन हार्वेस्टिंग, मेंटेनन्स आणि अपकीप पॉन्ड्स अँड विलेज टँक्स अशा प्रकारचे प्रोग्राम ते केले. जलशक्ती मंत्रालय केलं त्या ठिकाणी तयार केलं सेंट्रल गव्हर्नमेंटने. जे 2-3 रिलेटेड एजन्सीज होत्या, रिव्हर डेव्हलपमेंट अँड गंगा रिज्युनेशन, मिनिस्ट्री ऑफ वॉटर रिसोर्स अशा सगळ्या एकत्र केल्या. आणि नाव देयर इज अ मिनिस्ट्री, नाव दे आर टेकिंग केअर ऑफ दॅट. नॅशनल रिव्हर कॉन्झर्वेशन डायरेक्टर त्याला त्याच्यामध्ये मर्ज केलं. आणि नाव दे आर युझिंग द, पण त्याच्यामध्ये त्याच गोष्टी आता जे ज्याला वॉटर गव्हर्नन्स म्हणतो आपण, डिस्प्यूट असतील, ड्रिंकिंग वॉटरच्या प्रश्न असतील, विशेषतः नमानी गंगे हा जो एक प्रोजेक्ट असेल. सो दीज आर द थिंग्स दे आर टेकिंग. देर आर द सोल्युशन्स. आय थिंक रेन वॉटर हार्वेस्टिंग बऱ्यापैकी असं मी बघतोय की मी विशेषतः आता बऱ्याचशा तालुक्याच्या ठिकाणी जातोय. आमच्या मित्रांनी बंगले बांधलेत आणि प्रत्येकाने बंगल्याचे तिथं आता शोक खड्डे करून बऱ्यापैकी पाणी तिथं त्यांचं जे काही रेन हार्वेस्टिंग होतं, रूफटॉपचं जे रेन हार्वेस्टिंग आहे ते बऱ्यापैकी लोक करतायत. सार्वजनिक ठिकाणी आता तो एक प्रकार साधारणतः सुरू झालेला आहे. सो इंटरलिंकिंग ऑफ रिव्हर, बट दॅट इज डिबेटेबल इश्यू, बट दॅट इज वन ऑफ द सम ऑफ द पीपल दे आर टॉकिंग अबाउट इट. सो दीज आर सम ऑफ दी थिंग्स आर गिवन फॉर दी, म्हणजे सगळीकडेच म्हणजे ह्याला ग्राउंड वॉटरचा विचार करताना ऍक्विफरचा विचार करावा लागेल, रिव्हर बेसिनचा विचार करावा लागेल की जेणेकरून रिव्हर वॉटरच्या युटिलायझेशनच्या बाबतीमध्ये गेली. म्हणजे तुम्ही जर जिथे जिथे ज्या पाईपलाईन टाकलेल्या असतात ना, म्हणजे लिटरली तुम्हाला उभा राहता येणार नाही इतक्या पाईपलाईन्स काही काही ठिकाणी. मी एका अकोल्यात म्हणजे मी ह्याच्यामध्ये गेलो होतो संगमनेर तालुक्यामध्ये, आणि तिथं प्रवाराचा तिथून जो अकोल्या म्हणजे संगमनेरच्या पुढं अकोल्याला जाताना प्रवारा नदी तिथून जाते, तर तिथं असंच किनाऱ्याला आम्ही ते मंदिर होतं ते कामासाठी गेलो होतो. तर तिथं मी तो फोटो टाकता नाही आला, मला अवाक झालो मी तिथे इतके पाईप्स. म्हणजे तुम्ही उभा पण नाही राहू शकत त्या नदीच्या किनारी, इतके असंख्य. दिस इज व्हॉट द विड्रॉल. ते पाहिल्यावर कळतं की ह्या गोष्टी किती भयावह आहेत, की ज्याचे किती म्हणजे पाहूनच ते माणूस, आपण आपल्या ग्रामीण भागात हप्पून जाणं हा शब्द जो वापरतो ज्याला आपण लिटरली घाबरतो, तशा प्रकारची स्थिती की किती विड्रॉल आहे किती मोठ्या प्रमाणात. लिफ्टिंग वॉटर हा एक वेगळा विषय, बट दॅट इज वी डोंट हॅव द टाइम. सो दीज आर द सम ऑफ द थिंग्स नीड टू बी डन. हा एक तिथं बऱ्यापैकी ग्रॅव्हिटी रिक्युरंट क्लायमेट एक्सपेरिमेंट असा एक केला गेला, बऱ्यापैकी डेटा कलेक्ट केला गेला. त्याच्यामध्ये नासाचा बऱ्यापैकी इनिशिएटिव्ह होता आणि त्यांनी हा नकाशा तयार केला. आणि इट मेजर द व्हेरी टायनी स्पेस टाइम व्हेरिएशन इन अर्थ ग्रॅव्हिटी फील्ड, इफेक्टिव्हली वेटिंग चेंजेस इन वॉटर मास ओव्हर लार्ज रिव्हर बेसिन्स अँड ग्राउंड वॉटर. म्हणजे ज्या मोठ्या रिव्हर जे आहेत त्यांचे जे बेसिन्स आहेत आणि जे काही ग्राउंड वॉटरचे ऍक्विफर आहे त्यांची रिमोट सेन्सिंगच्या साह्याने त्याचं साधारणतः हे केलं. आणि त्याचं साधारणतः त्यांनी असं एक त्या ठिकाणी कन्क्लुजन मांडलं. डिटेलमध्ये पण मी त्याचं थोडक्यात त्या ठिकाणी सांगतो. त्यांनी एवढं सांगितलं की वर्ल्ड्स हायेस्ट लॅटिट्यूड रिजन, ओके, द ग्लोबल ट्रॉपिक्स अँड द लो लॅटिट्यूड्स, म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की द फाउंड दॅट वर्ल्ड्स हायेस्ट लॅटिट्यूड इन्क्लुडिंग द नॉर्दर्न हाफ ऑफ द युनायटेड स्टेट्स as well as global tropics, the low latitude are getting wetter, and simultaneously the mid latitude arid and semi arid belts sandwich in between the getting drier. हे त्यांनी सांगितलं. आता हे जे त्याच्यापेक्षा मी जे आपल्याला क्लिअर दिसतंय ते जे सांगितलं त्यांनी, आणि हे आयपीसीचं त्यांनी दिलंय की हे जे चेंजेस होत आहेत, मगाशी जे सांगितलं की वेटर इज गोइंग टू बिकम मोर वेट अँड ड्रायर इज गोइंग टू बिकम मोर ड्राय.
तर हे बऱ्यापैकी ह्या स्टडीने त्याला सपोर्ट केले की जे IPCC सुरुवात सांगते. इथं बघा हे जे ब्ल्यू स्पॉट्स आहेत इज गोइंग टू बिकम मोर वेट. ऑब्विसली आता इथं जर बघितलं अमेझॉनचं खोरं आहे, इकडे कांगोचं खोरं आहे. सो दिस इज गोइंग टू बी. पण इथं त्यात जर तुम्ही जर बघितलं दुसरे जे रेड पॅचेस दिसतात रॅपिडली डिक्रीजिंग अमाऊंट ऑफ वॉटर पोज मेजर थ्रेट टू द ह्युमन एन्व्हायरमेंटल बिंग. जे तुम्ही जर इथं बघितलं की बऱ्यापैकी जो गंगेचा जो म्हणजे पंजाब हरियाणा तो सगळा जो प्रदेश आपण म्हटलं जातो की बऱ्यापैकी जे प्लेनचा एरिया आहे महाराष्ट्र भारतामध्ये इज गोइंग टू बी सिपर. सो दीज आर द रेड पॅचेस. द सिव्हिअर थिंग इज दॅट you can see the red patches in the higher latitudes and that is going to be cause the loss of the pure that fresh water. म्हणजे त्या सगळ्या हळूहळू तिथल्या ग्लासियर वितळून मात्र बऱ्यापैकी तो एक मोठा लॉस परमनंट आपल्याला त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. सो दिस इज वन ऑफ द स्टडी which shows that this disappearance of groundwater places regional and global water and food security at increasing risk. सो दिस इज वन ऑफ द प्रॉब्लेम. म्हणजे काही ठिकाणी फ्लड्स वाढतील, काही ठिकाणी सी लेवल राईज झाली तर किनारपट्टीला प्रॉब्लेम निर्माण होण्याची शक्यता आहे आणि दॅट विल बी ए ग्रेट प्रॉब्लेम. सो दिस इज द वन ऑफ द स्टडीज. फूड अँड ऍग्रिकल्चर ऑर्गनायझेशनने सुद्धा बऱ्यापैकी त्याच्यात काम करून त्यांची काही साधारणतः काय प्रायोरिटीने आपण बघायला पाहिजे तर अशा गोष्टी त्यांनी साधारणतः सांगितलेल्या. वॉटर ऍक्शन डिकेड 2018 ते 28 मध्ये सुद्धा. सो पीपल स्टार्टेड इंटरनॅशनल लेवल. जसं आपण काही उदाहरणं आपल्या देशाच्या पातळीवर किंवा राज्याच्या पातळीवर पाहिलेली आहेत तर आपल्याला साधारणतः ही इथेही असलेली काही साधारणतः दिसून येतात. नाउ कमिंग टू द पॉइंट विच आय वुड लाईक टू बी कन्क्लूड. ह्या ठिकाणी द सर्व्हिस लॅडर ऑफ मॉनिटरिंग बेसिक वॉश सर्व्हिसेस हेल्थ केअर सिस्टीम. याच्यामध्ये मी फक्त वॉटरचं कॉम्पोनंट जर बघितलं वॉटर सॅनिटेशन हायजीन वेस्ट मॅनेजमेंट आणि एन्व्हायरमेंटल क्लीन. वॉटर इज सर आवाज तुटलाय तुमचा. हॅलो आवाज तुटला होता. सोर्स ऑन प्रिमाइसेस सर्व्हिसेस असं त्या ठिकाणी पाणी लागत असेल किंवा तरी पाणी नसेल तर त्याच्या बोथ सर्व्हिस असं साधारणतः सांगितलं गेलेलं आपल्याला दिसून येतं. सो दिस इज अबाउट द वॉटर सर्व्हिस. नाउ कमिंग टू द गोल इज गिवन इन द सस्टेनेबल डेव्हलपमेंट. सो दिस इज कन्क्लुडिंग पार्ट. दोन सगळ्या याच्यावरशी सगळ्यांना कल्पना आहे, मला वाटतं मी त्याच्यात जाणार नाही. पण त्यांनी ज्या गोष्टी जे दिलेल्या आहेत त्या मात्र ते सगळे टार्गेट्स आपल्याला अचीव्ह करायचे. म्हणजे चॅलेंज टू द एव्हरी लोकल विलेज टू द ग्लोबल लेवल, to the municipalities, to the corporations, to the state, to the district authority, state authority, national authority, and global level. So achieve universal equitable access. हे शब्द फार महत्त्वाचे आहेत. Equitable access is everyone. Safe and affordable drinking water for all. By 2030, improve water quality by reducing pollution, eliminating dumping, minimizing release of hazardous chemicals, materials, halving the proportion of untreated wastewater, substantially increasing recycling and safe use goal. अशा प्रकारे मला वाटतं की जे प्रश्न आपण बघितलेले हे टार्गेट आपल्याला 2030 मध्ये दिलेले. खरं तर एन्व्हायरमेंटल क्वालिटीसाठी 2015 टार्गेट दिलं होतं ज्याला आपण मिलेनियम डेव्हलपमेंट गोल आपण असं म्हणतो. आता परत त्याच्यावर 2015ला ते भेटले आणि 2015 वर्षाचं आपलं टार्गेट दिलं. जवळजवळ 6 वर्ष आता संपलीत. उरलेल्या 9 वर्षामध्ये लेट्स होप की थिंग्स विल बी द पॉझिटिव्ह. देन अशा प्रकारे साधारणतः त्यांनी टार्गेट दिलेले. सबस्टन्शियली इन्क्रीज वॉटर यूज इफिशियन्सी हा एक महत्वाचा मुद्दा आहे की इफिशियन्सी कार्यक्षमता आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये जेवढं पाणी घेतो त्याचं किती आपण त्या प्रकारे घेतो. सस्टेनेबल विड्रॉल हा एक महत्वाचा, म्हणजे मी मगाशी किती पाणी पंप केलं जातं नदीतनं शेतीसाठी तर त्याच्याऐवजी आपल्याला त्याच्यावर आता कुठेतरी मॉनिटरिंग आणि काहीतरी बंधन आणण्याची त्या ठिकाणी वॉटर गव्हर्नन्स मध्ये वेळ येणार आहे. Address water scarcity, reduce the number of people suffering from water scarcity. Integrated water resource management at all level. कारण हे इंटिग्रेटेड प्रकार आहे, त्याला आयसोलेशन मध्ये बघून चालणार नाही. प्रोटेक्ट अँड रिस्टोर वॉटर रिलेटेड इकोसिस्टीम, बिकॉज त्याच्यासाठी त्याची वॉटर क्वालिटी मेंटेन राहण्यासाठी इकोसिस्टीम फार महत्वाची आहे.
and expand international cooperation and capacity building support to developing countries, and like water harvesting, desalination, water efficiency, wastewater treatment, recycling and reuse of technology. तर अशा अनेक गोष्टी साधारणतः याच्यामध्ये आहेत. तर हीच थोड्याफार प्रमाणामध्ये ज्यावेळेस सस्टेनेबल गोल्स सांगितलं गेलं, सो हाऊ वी आर पीपल इन द स्टेट. नाउ दिस इज जस्ट एक्झाम्पल आय एम गिव्हिंग. सध्या जर आपण बघितलं तर जगामध्ये जे काही ओव्हरऑल परफॉर्मन्स बघितला गेला सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये, हे दरवर्षी सगळे पॅरामीटर चेक केले जातात. ते मी तिथं रेड ह्याने दाखवलेला आहे, तो जो 6 नंबरचे आपण जे वाचले, तर याच्यामध्ये फिनलंड हा 1 नंबरला आहे. आणि फिनलंडने मात्र जवळजवळ आपण जर बघितलं त्याच्यातलं प्रत्येक सर्कल जर बघितलं तर ते 25%, 50%, 75% आणि शेवटचं ते 100%. म्हणजे बदले जे व्हाईटचं जे सर्कल आहे इंडिया किंवा इकडे फिनलंड लिहिलं, हे जर सोडून दिलं आपण, त्याच्यानंतरचं जे ब्लॅक सर्कल आहे पहिलं ते, असं लक्षात येतंय आपण मात्र फक्त 25% सस्टेनेबल डेव्हलपमेंट मध्ये जे गोल दिलेले आहेत, तर थोडस आपण त्या ठिकाणी मला वाटतं 25 आपण क्रॉस केलेले, 50% आपण आसपास आहोत. म्हणजे फार तर फार 51 ते 52% आपण साधारणतः आपण आसपास आहोत. मात्र तुम्ही जर इथे फिनलंड जर बघितलं, दे आर ऑलमोस्ट अचीव्ड 97% ऑफ द स्कोर अबाउट दिस सस्टेनेबल, जे काही आपण क्लीन वॉटर आणि सॅनिटेशनचा जो गोल दिलेला आहे 6, त्याच्या बाबतीमध्ये हा परफॉर्मन्स. सो लुक ॲट द 2021 and now we have the 9 years. So still, and country like India, Finland, we can understand the proportion of population, proportion of governance, systems, आणि सगळं जर बघता they already achieved आहे. आणि कदाचित ते 100% ते राहतील, त्यांना आता फक्त सस्टेनेबल करायचं. But still we have the target, and day by day the way we are facing the problems, our negligence, despite all the efforts what today we are discussing, so still it is a great challenge to all of us. तर साधारणतः हे एक मला वाटतं समस्या आहे. तर ह्या दृष्टिकोनातून आपल्याला भारतासाठी खूप मोठं चॅलेंज आपल्याला असलेलं दिसून येतं. सो माझी शेवटची स्लाइड आहे, त्याच्यामध्ये खरं तर फिलॉसॉफी फार महत्वाची, कारण हे सगळं करत असताना विचार फार महत्वाचा. नो डाऊट सेव्ह वॉटर अँड इट विल सेव्ह द. पण मला वाटतं महात्मा गांधींचं हे बऱ्यापैकी आपण बऱ्याचदा कोट करतो. पण ज्या वेळेस रिसोर्स स्टडी येतो, कुठलाही रिसोर्स येतो, तर मला वाटतं हे वाक्य बऱ्यापैकी होतं. आणि या वाक्याचा वापर केला लोकांनी. देर इज इनफ फॉर एव्हरीबडीज नीड्स बट नॉट फॉर एव्हरीबडीज ग्रीड. आणि हे तंतोतंत लागू मला असं वाटतं ज्यावेळेस ही सगळी समस्या आपण पाहतोय तर त्यावेळेस आपल्याला दिसून येतो. मी एक वर्ल्ड बँकेचा रिपोर्ट थोडासा 1 मिनिटामध्ये वाचून दाखवतो आणि माझा मी केलं. त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे त्यांनी की मला असं वाटतं हे जे वाक्य आहे त्याला फार समर्पक असं त्या ठिकाणचा तो रिपोर्ट. त्यांनी हिवरे बाजारच्या संदर्भामध्ये हा रिपोर्ट दिला. द हाऊसहोल्ड लेवल बेनिफिट ऑफ कम्युनिटी इंटरव्हेन्शन ऑन लँड अँड ग्राउंड वॉटर मॅनेजमेंट, आणि हिवरे बाजार ते त्यांनी टेबल दिलेलं आहे, आर लार्ज विथ ॲव्हरेज हाऊसहोल्ड इन्कम हॅव बीन रायझन रिमार्केबली and land values appreciating many fold in the past 10 to 15 years. So this is one finding they have given. And we just line केले 3-4 अशा. Only permitting the use of dug wells, म्हणजे बघा त्यांनी रिस्ट्रिक्ट, ज्याला आपण वॉटर गव्हर्नन्स त्यांनी कसा असतो लोकल लेवलला, दो ओनली परमिटिंग द यूज ऑफ डग वेल्स फॉर इरिगेशन. म्हणजे तुम्हाला इरिगेशन करायचं ना तर तुमचे विहिरी वापरा, ट्यूबवेल वापरायचे, which made sound hydrogeological sense in terms of groundwater extraction efficiency and also facilitated spirit of water use cooperation. Is being a traditional egalitarian technology, and is a 5 to 10 times more expensive than the bore wells. This is the dug wells of water. But this is what they believe. Another irrigation, water irrigation करायचं असेल तर तुमच्या ज्या ओपन विहिरी आहेत त्याच वापरा, डग वेल चालणार. Then putting a variable but intelligent ceiling on total village irrigated cropping area. म्हणजे गावामध्ये किती एरिया इरिगेटेड पाहिजे, किती एरिया फॉलो लँड पाहिजे, क्रॉप कुठले पाहिजे, आय थिंक ड्राय सीझन मध्ये काय सिच्युएशन पाहिजे. ओके, सो परस्युइंग फार्मर टू अडॉप्ट देअर इंडिव्हिज्युअल क्रॉपिंग प्लॅन टू दिस कन्स्ट्रेंट, अँड आय थिंक दिस इज व्हॉट वी हॅव फॉलोड इट. Effective liaison on behalf of the farmers with government schemes and in maximizing opportunities for financing,
implementing and maintaining the watershed conservation and recharge enhancement. म्हणजे ह्या किती पाणी आपण वापरतो आणि किती प्राणी, मला वाटतं खूप बऱ्यापैकी त्या गोष्टीचा साधारणतः अभ्यास त्या ठिकाणी केलेला दिसतो. सो शेवटी असं म्हटलंय, बाय कन्स्ट्रक्टिंग ए मॉडेल ऑफ ऍग्रिकल्चर प्रोडक्शन and groundwater use, it has been demonstrated that gain for the foregoing immediate benefit, such as groundwater table remains at higher overall level, avoiding water well failure are considerable. And that's why जे आपल्याला असं लक्षात येतं की हे जे ग्रामीण भाग आहे किंवा हे जे गाव आहे हे बऱ्यापैकी सस्टेनेबल का करू शकतं, तर ही बंधनं त्यांनी की खरं राळेगण शिंदेमध्ये सिंपल आहे बघा. मी एक तुम्हाला फोटो दाखवला होता ग्रामीण भागामध्ये, त्याच्यावर तुमच्या लक्षात येईल की छोट्या छोट्या गोष्टी किती मॅटर. हे हा तो जो फोटो होता तो असाच इकडे आम्ही ज्यावेळेस वेस्टर्न घाटचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला कल्पना आहे की लोक त्या ठिकाणी उन्हाळ्यात साधारणतः जो राब करायचा असतो त्याच्या अगोदर अशी झाडं छाटत असतात. तर त्याची तो भाग वेगळा आहे, पण त्याच्यावरती इतर कारणासाठी पण आता खूप वाढलंय आणि बाहेरच्या लोकांचं एन्करेजमेंट पण वाढलंय. पण त्याच्यामुळे कॅनोपी तिथं कमी होते लक्षात येतं. आणि दॅट म्हणजे तो जो विजडम आहे, मला असं वाटतं हा विजडम जो आहे त्याच्यामुळं राळेगण शिंदेला मला आठवतं म्हणजे सुरुवातीची जी गोष्ट आहे जिथून खऱ्या अर्थाने ही सुरू झाली, त्यांनी काय म्हटलं होतं की कुऱ्हाडबंदी आणि चराईबंदी. सिंपल भाव आहे, कुऱ्हाडबंदी आणि चराईबंदी. की कॅनोपी कमी झाली, कॅनोपी वाढली की बऱ्यापैकी तिथं त्या ठिकाणी आर्द्रता त्या ठिकाणी राहू शकते, बऱ्यापैकी पर्जन्याला पूरक परिस्थिती राहते. त्याचबरोबर तिथं सॉइल इरोजन होत नाही, सेडिमेंटेशन होत नाही आणि बरं तुमचे जे खालचे वॉटर रिसोर्सेस बऱ्यापैकी वॉटर पर्क्युलेशन होतं. म्हणजे सी द सिंपल थिंग. अशा प्रकारे मला असं वाटतं जे प्रयोग आपल्याकडे झालेले. सो व्हेन आय एम लुकिंग लोकल टू द ग्लोबल, व्हेन आय एम लुकिंग टू द डेव्हलपिंग कंट्रीज, and when we are looking the data like countries like Asia and Africa, जिथं बऱ्यापैकी लोक शेतीवर अवलंबून आहेत, तर हे जे छोटे छोटे प्रयोग मला असं वाटतं. मी काल एक व्हिडिओ पाहत होतो, अनेक लोकांनी अनेक टेक्नॉलॉजी आणलेली, अनेक पुण्यातल्या अनेक संस्थांनी वेगवेगळे जलसिंचनाचे अतिशय यशस्वी किंवा रिस्टोरेशनचे खूप प्रयोग यशस्वी केलेले. सो दीज आर द गुड गाईडलाईन्स टू ट्रूली ब्रिंग टुगेदर. सो आय थिंक वी कॅन डेफिनेटली टेक द केअर व्हॉट एव्हर इज मेन्शन इन द सस्टेनेबल गोल्स. आणि जे काय आपण मग वॉटर सिक्युरिटीच्या नाव प्रश्नामध्ये जे काय आपण विचार करतोय की वॉटर स्कॅरसिटी असेल, वॉटर स्ट्रेस असेल आणि वॉटर रिस्क असेल, तर त्याचबरोबर गव्हर्नन्सच्या माध्यमातून कन्झम्पशन आणि विड्रॉल याच्या बाबतीमध्ये जर आपण सजग झालो तर मला असं वाटतं की जी फिलॉसॉफी दिलेली आहे आपल्या शेवटच्या स्लाइडमध्ये, सो दॅट कॅन बी डेफिनेटली हेल्प अस टू ऍड्रेस दिस प्रॉब्लेम. अदरवाइज द प्रॉब्लेम विल बी अ व्हेरी सिव्हिअर टू ऑल ऑफ अस. सो विथ दिस वर्ड्स आय एम गोइंग टू बी कन्क्लूड. सो धन्यवाद पुन्हा एकदा मला आपण बोलण्याची संधी दिली आणि मला तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद डॉक्टर जयभाई सर. आपण पाणी हा विषय या वर्षीच्या व्याख्यानमालेत घेतला होता आणि त्यात पाणी आज आणखी भविष्यात काय आहे आपल्या समोर परिस्थिती ह्याच्याविषयीचं ही व्याख्यानमाला होती. पाणी हे जीवन आहे असं आपण म्हणतो. आणखी पाण्यावरतीच सगळ्यांचं सर्व जीवसृष्टीचं म्हणजे फक्त माणसाचं नाही तर सर्व जीवसृष्टीचं भवितव्य आणखीन अस्तित्व अवलंबून आहे. तुमच्या व्याख्यानातनं सर तुम्ही आम्हाला पाण्याचा प्रश्न येत्या काळात काय स्वरूपाचा उभा राहणार आहे, आणखी ते स्वरूप कुठल्या कुठल्या कारणामुळे असणार आहे याच्याबद्दलचा एक सुंदर पट आमच्या समोर मांडला. त्याचबरोबर प्रत्येक देशामध्ये आणि राज्यांमध्ये याविषयीची काय परिस्थिती आहे तर त्याच्याबद्दलची माहिती दिली, आणखी ती असण्याचं कारण तुम्ही आम्हाला सांगितलं. आणि एवढ्यावरच फक्त प्रश्नांच्या याच्यात भीती न घालता आम्हाला याच्याबद्दल काय करता येईल हे थोडक्यात सांगितलं. या सगळ्याबद्दल मी जीविदा आणखीन जिओ क्लब आणखीन सर्व पार्टिसिपंट तर्फे तुमचे आभार मानतो. थँक्यू व्हेरी मच सर. खूपच छान आम्हाला इन्साइट दिली या सर्व याची. तुम्ही जे शेवटची स्लाइड दाखवली होती की त्याच्यामध्ये मला असं वाटतं की पर्यावरणाच्या प्रश्नांचा सगळ्यात सार आहे. म्हणजे गांधीजींचं जे वचन आहे की जे आपण आपली स्वतःची जीवनशैली याविषयीचं मुख्यतः बोलणं करतं. आणि मला असं वाटतंय की ती पर्यावरणाची जी सर्व समस्या आहेत तर त्या आपल्या जीवनशैली आपण सोडतो आहोत. आपली भारतीय संस्कृतीचा जो विचार आहे तो सोडतोय, त्याच्यामुळे उभे राहिलेले आहेत. परत एकदा गांधीजींच्या मार्गाने जाण्याची सगळ्यांना पर्यावरणाच्या दृष्टीने तरी गरज आहे. ते तुम्ही एक आपल्या शेवटच्या याच्यात दाखवलं. सर्वाबद्दल खरंच तुमचे आभार. थँक्यू व्हेरी मच सर की खूप छान नोटवरती तुम्ही ही आमची व्याख्यानमाला संपवली. सो थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सर. थँक्यू व्हेरी मच सर. थँक्यू रवींद्र.
हे संपताना मी परत एकदा या व्याख्यानमाला ज्यांच्यामुळे आपली यशस्वी झाली तर ते डॉक्टर श्रीकांत कार्लेकर सर, त्यानंतर डॉक्टर मंदार दातार, डॉक्टर आरती देशपांडे मुखर्जी, डॉक्टर इरावती नलावडे, आणखीन पल्लवी गोखले, आणखीन डॉक्टर श्रीकांत जायभाये, या सर्व व्याख्यात्यांचे आभार मानतो. कारण तुमच्यामुळेच केवळ हे एवढं मोठं ज्ञानाचं नॉलेज आमच्या समोर ओपन झालं. सगळ्यात शेवटी मी सर्व पार्टिसिपंटचे आभार मानेन की त्यांच्यामुळे आम्हाला ही व्याख्यानमाला आणि त्याचबरोबर याच्या पुढेही आगामी काळात असे कार्यक्रम करण्याची उमेद मिळत राहते. तर त्यामुळे तुमच्याही सर्वांचे आभार. मी कार्लेकर सरांना विनंती करतो कारण त्यांच्यामुळे ही सर्व व्याख्यानमाला उभी राहिली की त्यांनी या सर्वांचा कंक्लूड करावं. येस, आपली व्याख्यानमाला खरंच खूप छान झाली. आपण पाहिलं किती वेगवेगळे विषय आपण यामध्ये समाविष्ट केले होते आणि थोडे वेगळे पण होते. आणि हे शेवटचं जे आजचं भाषण झालं रवींद्र जायभाई यांचं, यामध्ये आपल्या ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या, काही काही जे मुद्दे राहून गेले होते ते त्यांनी खूप छान पद्धतीने कव्हर केले आणि खूपच चांगलं झालं असं मला वाटतं. त्यांच्या लोकांच्या ज्या काही कॉमेंट्स याच्यावरती येत आहेत राजीवकडे आणि माझ्याकडे, त्याच्यावरून असं लक्षात आलं की लोकांना खूप अपील झालं हे आणि आवडलंय. त्यामुळे सर्व पार्टिसिपंट जे होते त्यांचेही मी आभार मानतो. रवींद्र जायभाई यांचे पण मी आभार मानतो मनापासून. खूप छान, थँक्यू. धन्यवाद सर. थँक्यू. खरं तर माझ्यावर दडपण होतं सर तुमच्या समोर बोलणं किंवा नाही तुम्ही छान सगळे नामांकित लोक आहात इथले आणि सगळ्यांचं नाही छान, धन्यवाद छान. तुम्ही सगळ्यांनी. थँक्यू व्हेरी मच सर. येस येस येस. सो या सुंदर ह्याच्यावरती आपण एका नोटवरती थांबूया. आपल्या जीवनशैलीवरती आपण सगळ्यांनी काम करण्याची गरज आहे हे परत एकदा अधोरेखित होतंय. तर त्याच्यावरती आपण काम करूया. हा जसा पाण्याचा प्रश्न आहे तसाच आपल्या बायोडायव्हर्सिटीचा प्रश्न आहे, तोच प्रश्न आपल्या इथल्या नॅचरल रिसोर्सेसचा आहे, तोच प्रश्न आपल्या इकोसिस्टीमचा आहे आणि तोच प्रश्न शेवटी जो सरांचा कार्लेकर सरांच्या आवडीचा आहे तो भूरूपांचा आहे. आपण सगळीकडे आपल्या जीवनशैलीमुळे अतिक्रमण करतो आहोत. ते तिथल्या गोष्टी आपण काय म्हणू की हावरटासारख्या काढून घेतो आहोत. तर त्यामुळे सर्व प्रश्न निर्माण झालेले आहेत. खरं तर जीविदाचा ग्रुप याबद्दल सजग आहे. पण जे नवीन असतील त्यांच्यासाठी परत एकदा याचं रिव्हिजन. आणखीन आपण घरी जाताना हा संदेश घेऊन जाऊया की आपण या सगळ्याकडे एक सेन्सिटिव्हिटी बघूया. आपल्या आधीपासून या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण म्हणजे मानवाच्या आधीपासून या आहेत. आणखीन त्या असतील तरच मानव टिकणारे ह्या एक दृष्टिकोन आपण ठेवून घरी जाऊया. एवढंच माझं संदेश राहील. आणखी ते जर झालं तर मी ही व्याख्यानमाला यशस्वी झाली असं म्हणेन. सो याबरोबरच आपली या व्याख्यानमालेची समाप्ती झाली असं मी जाहीर करतो. थँक्यू व्हेरी मच. गुड नाईट. थँक्यू. Good थँक्यू night, राजीव. sir. थँक्यू. थँक्यू रवींद्र. थँक्यू. थँक्यू सर. थँक्यू. येस. गुड नाईट. गुड नाईट.